अडसूळ साहेब लाईव्ह झालेलं आहे, आपण सुरू करूया ओके पुढे. मान्य सर सुरू करूया. हा हा सुरू करा सुरू करा. सुप्रभात मित्र. आजच्या वेबिनार मध्ये सहभागी झालेले सर्व शेतकरी बंधू, कृषी व कृषी संलग्न क्षेत्रातील मान्यवर, कृषी विभाग, कृषी विद्यापीठामधील अधिकारी, शास्त्रज्ञ, प्राध्यापक, कर्मचारी, कृषी विस्तार कार्यकर्ते, या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र कृषी तंत्रज्ञ संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर माइंदे सर, पूर्वाध्यक्ष डॉक्टर देशमुख सर, उपाध्यक्ष, सर्व सचिव, सहकोषाध्यक्ष, सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सदस्य इत्यादी सर्वांचे मी डॉक्टर सुदाम अडसूळ, महाराष्ट्र कृषी तंत्रज्ञ संस्थेचा महासचिव, या नात्याने सरस स्वागत करीत आहे. मित्र, आपल्या सर्वांना कल्पना आहे की भात हे आपल्या सर्वांच्या जीवनातील मुख्य अन्न आहे. भात सर्वत्र पिकत नसला तरी सर्वत्र खाल्ला जातो, त्यामुळे सर्वांच्या दृष्टीने हे महत्वाचे अन्न आहे. तर अशा या भात पिकाच्या अधिक उत्पादकतेसाठी विकसित तंत्रज्ञान हा विषय घेऊन आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या व्यासपीठावर दोन वक्ते उपस्थित झालेले आहेत. त्यामधील प्रथम बोलणारे जे वक्ते आहेत ते डॉक्टर भरत वाघमोडे. भरत वाघमोडे साहेब हे भात विशेषज्ञ डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत येथे सध्या ते कार्यरत आहेत. तर आपले दुसरे वक्ते जे आहेत ते आहेत डॉक्टर नरेंद्र काशीद. नरेंद्र काशीद हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येणाऱ्या वडगाव मावळ येथील कृषी संशोधन केंद्रावर प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या दोन्ही तज्ज्ञ व्याख्यातांचे मी आयमॅटच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व त्या दोघांचा थोडक्यात आपल्याला परिचय करून देतो. आपले पहिले जे वक्ते आहेत ते डॉक्टर भरत दत्तू वाघमोडे. यांनी अनुवंश आणि वनस्पती पैदासशास्त्र या विषयात MSc कृषी व PhD पदवी संपादन केलेली आहे व त्याच विषयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षणाचे कामही केलेले आहे आणि सध्या ते प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत जिल्हा रायगड येथे भात विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आजपर्यंत जवळपास 25 वर्ष संशोधन आणि शिक्षण क्षेत्रात त्यांचं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या या कार्यकाळात त्यांनी 17 भाताचे वाण प्रसारित केलेले आहेत. त्यामध्ये संकरित जे भाताचे वाण आहेत ते सह्याद्री 2, सह्याद्री 3, सह्याद्री 4, सह्याद्री 5 या वाणांचा समावेश आहे. आणि या व्यतिरिक्त कोकण भूरत्न हा भुईमुगाचा वाणही त्यांनी विकसित करून प्रसारित केलेला आहे. तसेच नाचणीचे 2 वाणही त्यांनी विकसित केलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त भात बीजोत्पादन तंत्रज्ञान, पीक परिसंवाद, कृषी महोत्सव इत्यादी विस्तार कार्यात इथे अग्रेसर राहिलेले आहेत. विशेषत्वे करून उल्लेख करण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांनी कृषी संशोधन केंद्र शिरगाव येथे अद्ययावत पीक संग्रहालय उभारलेलं आहे, त्याचबरोबर तिथं प्रयोगशाळा उभारलेली आहे आणि त्या केंद्राचा सर्वांगीण विकास करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. या सर्व कार्याचा विचार होऊन त्यांना विविध पारितोषिके तसेच बहुमानाने सुद्धा सन्मानित केलेले आहे. त्यामध्ये स्वर्गीय मुकुंद गणेश दांडेकर पारितोषिक, राष्ट्रीय एकात्मता फेलोशिप 2006, बेस्ट रिसर्च अवॉर्ड, तसेच संशोधन लेखासाठी सन्मानपत्र, निर्मल कृष्णा संस्मरणीय आणि सामाजिक संस्थेतर्फे उत्कृष्ट संशोधनाचे ₹25,000 रोख पारितोषिक, त्याचबरोबर भुईमुख संशोधनाबद्दल सन्मानपत्र अशा विविध पुरस्काराने त्यांना जे आहे ते सन्मानित केलेले आहेत. तर असे हे वाघमोडे सर आज आपल्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण पुन्हा एकदा त्यांचं सर्वांच्या तर्फे सहर्ष स्वागत करूया. दुसरे व्याख्याते जे आहेत ते डॉक्टर काशीद. यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून BSc ते PhD पर्यंतचे शिक्षण घेतलेले असून त्यांनी भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली येथून नेट ही परीक्षा कृषी विद्या विषयातून पास केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी लघुपाटबंधारे विभागात कृषी विद्यावेत्ता, जिल्हा परिषद पुणे येथे कृषी अधिकारी या पदावर काम केलेले आहे आणि त्यानंतर निफाड गहू संशोधन केंद्र, वडगाव मावळ भात संशोधन केंद्र येथे सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक अशा विविध कपॅसिटीमध्ये त्यांनी 18 वर्ष काम केलेले आहे. त्यांनी 25 संशोधन शिफारसी दिलेल्या आहेत. तर गव्हाच्या तपोवन, भाताच्या फुले समृद्धी, फुले विजय या जाती तयार करून त्यांचा प्रसार करण्यामध्ये फार मोठं योगदान दिलेले आहे. तसेच शेतकऱ्यांना प्रशिक्षण वर्गाद्वारे भात लागवड, यांत्रिकीकरण, एकात्मिक तण व्यवस्थापन, काढणी पश्चात तंत्रज्ञान इत्यादी विविध विषयात मार्गदर्शन केलेलं आहे.
तसेच आकाशवाणी दूरदर्शन इत्यादी विविध प्रसार माध्यमातून त्यांनी शेतीविषयी मार्गदर्शन केलेले आहे. त्यांनी आजपर्यंत 37 संशोधनात्मक लेख आणि 4 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि या सर्व त्यांच्या कार्याचा गौरव जो आहे तो विविध पुरस्काराने केलेला आहे. त्यामध्ये जर्नल ऑफ महाराष्ट्र ऍग्रिकल्चर युनिव्हर्सिटी यांच्यातर्फे सर्वोत्कृष्ट संशोधनाचा पुरस्कार, त्यानंतर हैदराबाद येथील आंतरराष्ट्रीय संशोधनातील परिसंवादात सर्वोत्कृष्ट संशोधन पुरस्कार, शिवाजी विद्यापीठातर्फे जैव विज्ञानातील प्रगत संशोधन या परिसंवादात सर्वोत्कृष्ट संशोधनाचा प्रथम पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेला आहे. तसेच ते जर्नल ऑफ सायन्स जबलपूर आणि जर्नल ऑफ ऍग्रिकल्चर रिसर्च अँड टेक्नॉलॉजी पुणे याचे आजीव सभासद आहेत. तसेच त्यांनी अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिसंवादात चर्चासत्रात त्याचबरोबर कार्यशाळेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तसेच पदव्युत्तर विद्यार्थ्यांनाही त्यांनी शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. तर अशा या दोन्ही मान्यवरांचं पुन्हा एकदा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. प्रथमतः वाघमोडे सर जे आहेत ते त्यांचे व्याख्यान सुरू करतील आणि वाघमोडे सरांना अर्ध्या तासाचा आपण वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर डॉक्टर काशीत सर जे आहेत ते अर्ध्या तासामध्ये त्यांचे प्रेझेंटेशन संपवतील आणि हे व्याख्यान सुरू होण्या अगोदर डॉक्टर देशमुख सर जे आहेत ते या विषयाचं प्रास्ताविक करतील आणि त्यांनी विषयांचं प्रास्ताविक केल्यानंतर हे दोन्ही वक्ते जे आहेत ते त्यांच्या व्याख्यानाला सुरुवात करतील आणि त्यानंतर त्यांच्या व्याख्यानानंतर प्रश्नोत्तराचा हा सेशन होईल आणि त्या प्रश्नोत्तराच्या सेशन नंतर आदरणीय अध्यक्ष माइंदे सर हे या वेबिनारचे सार थोडक्यात विशद करतील आणि त्यानंतर डॉक्टर झवर सर जे आहेत ते आभार प्रदर्शन करतील आणि त्यानंतर हा सेमिनार जो आहे वेबिनार जो आहे तो संपन्न होईल. तर मी आता डॉक्टर देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी जे आहे ते विषयाच्या प्रास्ताविकाला सुरुवात करावी. धन्यवाद. धन्यवाद अडसूळ साहेब. आयमॅकचे अध्यक्ष डॉक्टर महिंदे साहेब, डॉक्टर लवंदे साहेब, आयमॅकचे महासचिव डॉक्टर अर्सू, डॉक्टर नवेकर साहेब, आयमॅकचे कोषाध्यक्ष आणि इतर सर्व मान्यवर सदस्य पदाधिकारी, डॉक्टर हळदणकर असतील असं अपेक्षित आहे. डॉक्टर हळदणकर डायरेक्टर ऑफ रिसर्च बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, त्याचप्रमाणे डॉक्टर दांगट एक्स कमिशनर ऍग्रिकल्चर, सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजचे जे दोन्ही वक्ते आहेत डॉक्टर वाघमोडे भात विशेषज्ञ महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर नरेंद्र काशीद वडगाव मावळ कृषी संशोधन केंद्र वडगाव मावळ येथील प्रमुख, या दोन्ही व्यक्तींनी भारतामध्ये बरेच वर्षापासून संशोधन केलेलं आहे आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की हरित क्रांती झाली त्यावेळेला बहुतांश पिकांमध्ये विशेषतः तृणधान्यांमध्ये मग भात असेल गहू असेल ज्वारी बाजरी इत्यादी मका वगैरे सर्व पिकांच्या उत्पादकतेमध्ये भरीव वाढ झाली आणि ही वाढ विशेषतः 70 ते 80 आणि 80 ते 90 ह्या काळामध्ये झाली. 90 नंतर काही गोष्टी घडल्या, या पिकांची या उत्पादकता वाढीचा दर कमी झाला किंबहुना जवळपास तो थांबला आणि मग जसं की हॉर्टिकल्चर मिशन म्हणजे भारत सरकारने हॉर्टिकल्चर मिशन उशिरा सुरू केलं पण महाराष्ट्रामध्ये 1989-90 साली फलोत्पादन अभियान हे हाती घेण्यात आलं आणि त्याचा परिणाम बऱ्यापैकी या पीक पद्धतीमध्ये होणाऱ्या बदलावर झाला. तिथून पुढे ज्वारी बाजरी सारख्या पिकांचं क्षेत्र खूप कमी झालं, इतरही काही पिकांचं क्षेत्र कमी झालं पण भात एकमेव पीक असं होतं की त्याचं मात्र क्षेत्र कमी झालं नाही.
भारताचं ऍग्रो क्लायमेट हे इतकं टिपिकल आहे की भारताच्या क्षेत्रामध्ये फारसा फरक होत नाही. म्हणजे गेल्या 50-60 वर्षाचा जरी आपण विचार केला, सुरुवातीला थोडंसं क्षेत्र वाढलं पण नंतर ते जवळजवळ स्थिर झालं 15 लाखाच्या दरम्यान, 15 लाख हेक्टर 16 लाख हेक्टर अशा दरम्यान. आपल्याकडे प्रामुख्यानं भाताचे 3 विभाग पाडता येतील आपल्याला, जरी थोड्याफार प्रमाणात सर्व विभागात भाताचं पीक घेतलं जात असलं तरी मुख्यत्वे आज 50%पेक्षा जास्त क्षेत्र हे ईस्टर्न विदर्भात आहे. म्हणजे नागपूर विभाग, महसूल विभाग नागपूर आपण जो म्हणतो त्याच्या अंतर्गत जवळजवळ 55% क्षेत्र आहे, साधारण 9 लाख हेक्टर. त्याच्या खालोखाल कोकणामध्ये क्षेत्र आहे, साधारण 4 लाख हेक्टर. आणि 3.5-4 लाख हेक्टर हे उर्वरित म्हणजे साधारणतः पश्चिम घाट आणि उपपर्वतीय विभाग हा जो म्हणतो आपण, म्हणजे अगदी नंदुरबार पासून तर कोल्हापूर पर्यंत जी पट्टी आहे या भागामध्ये 3.5-4 लाख हेक्टर क्षेत्र आहे. उत्पादकतेचा विचार केला तर असं दिसून येतं की ह्या सर्वच विभागांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये उत्पादकता खूप चांगली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये मात्र फार कमी आहे. पूर्वी थोडंफार औरंगाबाद लातूर अमरावती भागात सुद्धा थोडंसं क्षेत्र ह्या पिकाचं होतं, नाही असं नाही, पण काळाच्या अवघात जसं पाऊसमान कमी झालं म्हणा किंवा त्याचं डिस्ट्रीब्युशन बदललं तिथलं क्षेत्र जवळपास नाहीसं झालंय असं अशी परिस्थिती आहे. किंवा असलं तरी फारच थोडं 5-10 हजार हेक्टर अशा दरम्यान आहे. पण गेल्या काही वर्षातल्या संशोधनाचा परिणाम असा दिसून येतो की कोकण, त्याचप्रमाणे पुणे विभाग, कोल्हापूर विभाग आणि ईस्टर्न विदर्भ विभाग या ठिकाणी भाताची उत्पादकता चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. आज साधारणतः 2-2.5 टनाच्या दरम्यान आपली सरासरी उत्पादकता असते, पण काही जिल्हे जसं की कोल्हापूरचा जिल्हा जर आपण घेतला, कोल्हापूर विभागामध्ये कोल्हापूर सातारा सांगली असं येतं, पण कोल्हापूरची उत्पादन ही नेहमीच 2.5-3 टन अशा दरम्यान राहिलेली आहे. कोकणामध्ये देखील रायगड आणि रत्नागिरी हे 2 जिल्हे अगदी अग्रेसर आहेत, त्यांच्या तुलनेमध्ये सिंधुदुर्गमध्ये उत्पादकता कमी आहे. तसंच विदर्भामध्ये देखील नागपूर, भंडारा आणि गोंदिया या 3 जिल्ह्याची उत्पादकता साधारण 2 टन किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, पण चंद्रपूर आणि गडचिरोलीची उत्पादकता मात्र कमी आहे. त्यामुळे आता आज हा विषय मांडताना मुख्यतः अपेक्षा अशी आहे की याच्याविषयी थोडस विश्लेषण होईल आणि या शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, ज्या ठिकाणी उत्पादन आणि क्षेत्र चांगलं आहे त्यांनी आणखीन उत्पादन वाढवण्यासाठी काय करता येईल, आणि ज्या ठिकाणी उत्पादकता कमी आहे त्यांच्यासाठी काही वेगळी टेक्नॉलॉजी आपल्याला देता येईल का, त्यांचं उत्पादन वाढवता येईल का, किंवा त्या ठिकाणी काही क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आणता येईल का. म्हणजे जर भाताचं उत्पन्न अगदीच का जर 1 टनाच्या दरम्यान राहणार असेल, आज नाशिक डिव्हिजनची परिस्थिती थोडी तशी आहे, नाशिक नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांचा जर विचार केला तर हे 1.5 टनाच्या आत आहेत सगळे, 1,000-1,200 किलो अशा दरम्यानचं उत्पादकता आहे हेक्टरी. तर इतकी कमी उत्पादकता आपल्याला खरं म्हणजे आता परवडणारी नाही आहे. जसं इतर विभागांमध्ये काही क्रॉप डायव्हर्सिफिकेशन झालं, हॉर्टिकल्चरने कदाचित काही ठिकाणी इतर पिकांची जागा घेतली, जसं बाजरीच्या ऐवजी समजा डाळिंबाल असेल किंवा रबी ज्वारीच्या ऐवजी डाळिंबाल किंवा इतरही फळबागा आंबा वगैरे ह्या आल्या. कोकणामध्ये हे डायव्हर्सिफिकेशन झालं नाही असं नाही, पण बऱ्याचशा खाचर जी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला बदल करता येत नाही, कारण 12 महिने म्हणजे अशा हंगामामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि ते वाहत असतं. डोंगर उतारावर काजू आंब्याच्या चांगल्या बागा झाल्या किंवा मसाल्याची पिकं वगैरे मोठ्या प्रमाणावर झाली, किंवा इकडे अमरावती नागपूरच्या काही भागामध्ये संत्रा वगैरे आहे, मराठवाड्यामध्ये आंबा मोठ्या प्रमाणावर आला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये डाळिंब मोठ्या प्रमाणावर आलं. पण हे जे टिपिकल भाताचा भाग आहे या ठिकाणी मात्र फारसं डायव्हर्सिफिकेशन होत नाही. तर त्या ठिकाणी काय करता येईल ह्याचा सुद्धा विचार आपल्याला आज करण्याची गरज आहे. कारण आता अडसूळ साहेब म्हटले तसे भात जरी सगळीकडे पिकत नसला तरी सगळे लोक भात खातात, त्यामुळे भाताला बाजारपेठेचा तोटा नाहीये, बाजारपेठ फार मोठी आहे, सर्व लोकांना चांगलं पाहिजे. आणि इथे मला मुद्दाम सांगावं असं वाटतं की कोकण कृषी विद्यापीठामध्ये ज्या जाती काढल्या, सह्याद्री हायब्रिड असेल किंवा त्याच्या आधी अगदी कर्जत 81-84 पासून अनेक चांगल्या चांगल्या जाती आल्या, किंवा पीकेमध्ये सुद्धा वडगाव मावळवरून
पूर्वी कुंडलिका पवना वगैरे जाती झाल्या, पण खऱ्या अर्थाने अलीकडच्या काळामध्ये जी आपण जात दिली इंद्रायणी पण एक जात होती तिथे, पण अतिशय पॉप्युलर झालेली, म्हणजे फुले मावळ आणि ही तर आहे तुमची समृद्धी तर आहे, पण कुठली जात काशीत मला तिचं नाव आठवणं सर, इंद्रायणीने आपल्याला सगळ्यात जास्त सध्या इंद्रायणी पॉप्युलर आहे, तरी कदाचित इंद्रायणीमुळं याच्यामध्ये जास्त वाढ झालेली दिसते मला उत्पादकतेमध्ये विशेषतः विभागामध्ये. तर अशा प्रकारचं संशोधन हे पुढे जाऊन आणखी हाती घेण्याची गरज आहे आणि याचा प्रसार होण्याची गरज आहे. म्हणजे संशोधन तर झालंच पाहिजे, पण त्याच्यापेक्षाही त्याचा प्रसार मोठ्या प्रमाणावर करणं, त्याचा अवलंब मोठ्या प्रमाणावर होणं ही पण आता आपल्या शास्त्रज्ञांची जबाबदारी असं मी समजतो, आणि कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बरोबरीनं आपण याचं मोठ्या प्रमाणावर प्रायोगिक क्षेत्रामध्ये डेमॉन्स्ट्रेशन्स घेतले पाहिजेत आणि भाताची उत्पादकता एकूण वाढवण्यासाठी आपण विशेष प्रयत्नशील राहिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण त्या ठिकाणी फारसे पर्याय नाहीत. मला या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी उल्लेख करू इच्छितो की ही जी खाचरं आहेत भाताची आपली लो लाईन पॅडी जिथे आहे त्या ठिकाणी आपल्याला फारसा पर्याय नाहीत, आणि अपलँड पॅडी जिथे आहे डोंगर उतारावर वगैरे जिथे आहे त्या ठिकाणी उत्पादकता कमी आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला काय करता येईल, आणि लो लाईंग मध्ये तर भाताची उत्पादकता वाढवणं, अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी फॉलो करणं, आपल्याला माहिती आहे मग ते चार सूत्री असेल, श्री कल्टिवेशन असेल, किंवा अलीकडे आपण सगुणा राईस टेक्नॉलॉजी बद्दलही ऐकतो, आणि नेहमीच्या ज्या आपल्या पद्धती विद्यापीठाने प्रसारित केलेल्या आहेत त्याही आहेत. याच्याविषयी सुद्धा मला वाटतं डॉक्टर काशीद आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करू शकतील. त्याचप्रमाणे बायोटेक्नॉलॉजीचा वगैरे वापर जो झालेला आहे भारतामध्ये याच्याबद्दल कदाचित आपल्याला डॉक्टर वाघमोडे थोडंफार मार्गदर्शन करतील पुढची दिशा काय असेल या विषयीचं. अशा प्रकारचं थोडक्यात मी इथे प्रस्तावना करतो आणि संबंधित शास्त्रज्ञांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रेझेंटेशन सुरू करावं. प्रथम वाघमोडे सरांना विनंती, वाघमोडे सरांनी त्यांचं प्रेझेंटेशन सुरू करावं. वाघमोडे सर सर वाघमोडे सर बहुतेक मीटिंग मधून लेफ्ट झाले असं वाटतंय, काही त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो पण ते नाही आहेत पॅनलिस्ट वर आता. वाघमोडे नाही आहेत का? नाही, त्यांचा काहीतरी म्हणजे प्रॉब्लेम झालेला असू शकतो, मगाचपर्यंत होते सर. ओके, नाही मला वाटतं मग आता आपण थांबायचं नाही. काशीद सरांना विनंती करू आपण. काशीद सर आपण सुरू करा. हो सर चालेल सर. ठीक आहे, करा शेअर करा स्क्रीन. येस सर. सर दिसतंय? हा दिसतंय. धन्यवाद सर. प्रथम सर्वांना नमस्कार. आदरणीय गुरुवर्य डॉक्टर राजारामजी देशमुख सर, आयमॅट संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर मायंदे सर, आदरणीय सर्व पदाधिकारी आणि सर्व अधिकारी, तसेच भात विशेषज्ञ डॉक्टर वाघमोडे सर व सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना. आताच आदरणीय देशमुख साहेबांनी जसं सांगितलं की भाताच्या अधिक उत्पादकतेसाठी आपल्याला विकसित तंत्रज्ञानावर भर देणं गरजेचं आहे. मुळामध्ये जर भाताची उत्पादकता जर आपण आज पाहिली तर सगळ्यात सरांनी जे आता सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे की 20 ते 25 क्विंटल याच्या दरम्यानच आपल्याला उत्पादकता दिसून येते. आणि जर आपण खर्च जर बघायला गेलो तर आपल्याला गुंठ्याला जवळजवळ 625 रुपये इतका खर्च गुंठ्याला येतो. आणि जो शेतकरी हे सगळं करतो, एकात्मिक भात पीक व्यवस्थापन जो म्हणतो ते जे सर्व शेतकरी करतो त्यालाही 625 खर्च येतो. आणि जो शेतकरी हे करत नाही त्यालाही जर विचार करायला गेलो त्यातले घटक जर आपण पाहिले तरी तो 450 ते 500 आसपास खर्च येतो. म्हणजे ह्यातनं शेतकरी आपल्याला काय सांगतोय की आपल्याला नेहमी भाताच्या शेतकऱ्याला आपण विचारलं तर तो भाताचा शेतकरी नेहमी म्हणतो की माझी शेती आहे ना ती मला भात शेती अजिबातच परवडत नाही. मग काय झालेलं आहे की ही पोटापुरती भात शेती हा विचार न करता आपल्याला व्यापारी भात शेती करणं गरजेचं आहे, म्हणजेच आपल्याला उत्पादकता वाढवायची. मग ह्याचा सगळ्यात महत्वाचं काय आवश्यक असेल तर तो म्हणजे एकात्मिक भात पीक व्यवस्थापन. ह्याचा अंगीकार जर आपण केला तर निश्चितपणे आपल्याला ह्या भाताची उत्पादकता वाढली दिसून येईल. ह्याच्यामध्ये जे काही 11 मुद्दे आहेत
प्रामुख्याने सुधारित वाहनांचा वापर, योग्य रोपवाटिका व्यवस्थापन, वक्तशीर व नियंत्रित पुनर्लागवड, अधिकतम उत्पन्न देणाऱ्या भात लागवड पद्धतींचा वापर, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक तण व्यवस्थापन, सुयोग्य पाणी व्यवस्थापन, एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन, भात पिकाची जी काही ती आधारित पद्धत आहे, म्हणजे भात पिकानंतर अशा कोणती पिकं घ्यावीत की ज्याच्यामुळे भाताची पण उत्पादकता वाढेल आणि याशिवाय रब्बीचा पण आपला हंगाम वापरता येईल, आणि याशिवाय एक महत्वाचा घटक म्हणजे भात पिकाचं मूल्यवर्धन. तर ह्या सगळ्या बाबींचा जर आपण एकत्रितरित्या विचार केला, म्हणजे एकात्मिक भात पीक व्यवस्थापनाचा विचार जर आपण केला, तर निश्चितपणे आपल्याला भाताची उत्पादकता वाढलेली दिसून येईल. ह्याच्यामधला जो सुरुवातीचा घटक आहे सुधारित वाहनांचा वापर, मी ह्याच्यावर जास्त भर का देणार नाही, कारण की हे वाघमोडे सर माझ्यापेक्षा चांगल्या रीतीने समजावून आपल्याला सांगतील. हा घटक वगळून सुधारित वाहन का वापरले पाहिजे हे जाता जाता एक दोन मिनिटात मी तुम्हाला सांगतो. आम्ही सर्व शास्त्रज्ञ आपल्याला सांगतो सुधारित वाहनांचा वापर करा. कारण का? कारण हे वाहन जास्त उत्पन्न देतात, सगळ्यात महत्वाचं कीड आणि रोगांना कमी प्रमाणात बळी पडतात, एकाच वेळी त्याला फुटणारा फुटवा आहे तो समतोल असतो, एकाच वेळी फुलोऱ्यावर येतात, आणि सगळ्यात महत्वाचं जे काही आपण त्यांना खत दिलेले असतात त्याला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आपल्याला अधिक उत्पन्न मिळतं. तर माझी शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ असो, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ असो किंवा पीडी केव्ही अकोला असो आणि आपलं व्हीएनकेव्ही परभणीचं असो, यांनी दिलेले जे काही वाहन आहेत त्या वाहनांचा, सुधारित वाहनांचा, संकरित वाहनांचा वापर आपण करावा. आता अशा प्रकारचे सुधारित वाहन घेऊन ज्या वेळेस आपण येतो त्यावेळेस आमच्या सर्व शेतकऱ्यांना हे सुधारित वाहन मिळालेले आहेत आणि हे शेतकऱ्यांना सांगितलेले की त्याचं सरासरी उत्पन्न किती हेही या वाहनाने दाखवून दिलेलं आहे, परंतु त्याचं व्यवस्थापन जर शेतामध्ये नीट नाही केलं तर आपल्याला उत्पन्न कमी मिळतं. आणि ह्याच्या पुनर्लागवड पद्धतीच्या भात शेतीमधला सगळ्यात महत्वाचा घटक जर कोणता असेल तर ते म्हणजे रोप वाटिका नियोजन आणि त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन. 80-90% शेतकरी अजूनही आपली रोप वाटिका फोकून पेरतो आणि हे फोकून पेरणं हेच त्याला जे काही त्याच्या उगवण क्षमतेवर परिणाम करतो. आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये जो पाऊस येणार असतो त्या पावसामुळे काय होतं की बरचसं बी हे दबलं जातं आणि जी काही अपेक्षित उगवण क्षमता आहे ती उगवण क्षमता सुद्धा आपल्याला नीटशी दिसून येत नाही, बऱ्याचशा रोप वाटिका ह्या दबलेल्या दिसतात आणि त्याच्यामुळे उत्पन्नावर परिणाम होतो, रोपं नीट येत नाहीत. मग ह्यासाठी काय करावं असं अपेक्षित आहे तर हे रोप वाटिकेचं नियोजन हे चांगल्या प्रकारचं पाहिजे. सर्वसाधारणपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1 हेक्टर भात शेतीसाठी 10 गुंठ्याची 10 आरची आपल्याला आवश्यकता भासते. ह्याच्यामध्ये काय करायचं तर 1 गुंठ्याला 250 किलो इतकं शेणखत तुमच्याकडे जे उपलब्ध आहे, कंपोस्ट खत याचं या मातीमध्ये आपल्याला मिसळवायचं आणि त्याची योग्य प्रकारे गादीवापा तयार करायचा. गादीवापा कसा असावा तर 1 ते 1.20 मीटर रुंदीचा, आपल्याला अपेक्षित असलेल्या लांबीचा आणि 8 ते 10 सेंटीमीटर उंचीचा गादीवापा करणं हे अपेक्षित आहे. हे गादीवापेमुळे नक्की काय होतं आणि तुम्ही आम्हाला का सांगता असा नेहमी शेतकरी वर्ग नेहमी सांगत असतो. होतं काय की ह्याच्यामध्ये रोपांच्या मुळांची वाढ अतिशय चांगली होते, दुसरी गोष्ट म्हणजे रोप ही जोमदार होतात. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना नेहमी विनंती असते की तुम्ही आमच्या ह्या टेक्नॉलॉजी करत असताना दुसऱ्या खासामध्ये तुमच्या पद्धतीने टाकून बघा, निश्चितपणे तुम्हाला रोप वाटिका जी गादे वापरली आहे ती अतिशय चांगली आढळेल. आणि ह्याच्याशिवाय ज्यावेळेस पाऊस ओढ देतो, ज्यावेळेस पाऊस मानामध्ये आपल्याला जाणवतं जून महिन्यामध्ये बऱ्याचदा खंडित स्वरूपाचा पाऊस होतो, त्यावेळी हे गादे वापरली रोपं लगेच सुकून जात नाहीत. आणि याशिवाय ही जी काही अपेक्षित जी काही रोपं आपल्याला अपेक्षित असतात ती उत्तम प्रकारे मिळतात. याशिवाय सुरुवातीची जी खत मात्रा असते ती बरीचशी शेतकरी विसरतात. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 250 किलो जे काय येते 1 गुंठ्याला, याशिवाय 500 ग्रॅम नत्र, 500 ग्रॅम स्फुरद आणि 500 ग्रॅम पालाश असं या मातीमध्ये मिसळून आपल्या पेरणीसाठी जायचं. परंतु आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक समज असा आहे की जितकी जास्त रोपं जितकं जास्त बियाणं तितकं जास्त उत्पन्न. ते जास्त तुम्हाला बियाणं का लागतं बरं, कारण तुम्ही फोकून पेरता, फोकून पेरल्यामुळं आणि फोकून रोप वाटिका टाकल्यामुळं हे तुम्हाला बियाणं जास्त लागतं आणि त्यामुळं जी काही भाताला लागणारी निविष्ट आहे ती जास्त प्रमाणामध्ये लागते आणि साहजिकच तुमचं जे काही आहे ती निविष्ठा जास्त लागल्यामुळे भात शेती परवडत नाही असं तुम्ही म्हणता. आमची इंद्रायणी जी आहे किंवा कर्जत 184 आहे तर ह्यांना ठरलेलं प्रमाण आहे इंद्रायणीचं फुले समृद्धीचं 30 किलो प्रति हेक्टरी असं सांगितलेलं आहे. 100 गुंठा 30 किलो बियाणं आम्ही सांगितलंय
परंतु अजूनही शेतकरी दुप्पट बियाणं आपल्याला वापरताना दिसतो, एकरी 30 किलो बियाणं वापरताना दिसतो. या ठिकाणी जागरूकता होणं गरजेचं आहे. आपल्याला जी काही दाण्यांची संख्या दिलेली आहे ते 2 ते 3 रोपं एका ठिकाणी लावायची आहेत, एकाच सुडामध्ये लावायची आहेत ह्यासाठी दिलेली आहे. त्याच्यामुळे हे बियाणाचं प्रमाण जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही तोपर्यंत आणि त्याचा वापर योग्य रीतीने करत नाही तोपर्यंत भात शेती तुम्हाला परवडणार नाही आणि त्याची उत्पादकताही अपेक्षित मिळणार नाही. त्यामुळे हे तुम्ही ठरवा. आता दुसरी गोष्ट असं आहे की आदरणीय देशमुख साहेबांच्या संकल्पनेतनं आपण त्यावेळेस बीजग्राम ही संकल्पना गावोगावी आपण राबवली गेली. बीजग्राम ही संकल्पना राबवावी कारण त्याच्यामुळे शेतकऱ्यांना गावातच स्वतःचं बियाणं तयार मिळेल. आणि दुसरी एक गोष्ट मी जाता जाता एक सांगेल की स्वतःचं बियाणं स्वतः करावं. कसं करावं? सर्वसाधारणपणे सत्यप्रत किंवा प्रमाणित बियाणं आपल्याकडे आल्यानंतर 2 वर्ष हे बियाणं आपल्याला वापरता येऊ शकतं किंवा 3 वर्षही आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. ह्यासाठी काय करावं? तर शेतकरी हा आपल्यापेक्षाही आपण खूप हुशार असतात. आणि काय होतं, आपल्या शेतकऱ्यांनी यात काय करायचंय की आपलं जे चांगलं क्षेत्र आहे, चांगलं खाचर आहे, त्या चांगल्या खाचरामधनं आपल्याला पुढच्या वर्षीसाठी किती बियाणं लागणार आहे? फक्त 30 किलो 100 गुंठ्याला. मग तेवढंच बियाणं बाजूला काढून ठेवायचंय. अशी जे काही जे खाचर आहेत, ज्या खाचरामध्ये योग्य फुटवा आलेला आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं इतर वाणांचं बियाणं नाहीये, खेड नाहीये, तण नाहीये, अशा पद्धतीचं आपल्याला ते खाचर निवडायचं आणि त्यातनं फक्त 30 किलो पुढील वर्षासाठी बियाणं काढून ठेवायचं. दरवर्षी माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला प्रमाणित बियाणं मिळालं असेल तर प्रत्येक वर्षी तुम्ही कुठेही बियाणं आणण्यासाठी जाऊ नका, स्वतःचं बियाणं स्वतः करा, भात शेती निश्चित परवडेल. आता यानंतर आपण अशा प्रकारचं चांगलं बियाणं आपल्याला मिळालंय आणि ह्याच्यानंतर आपण काय करायची तर बीज प्रक्रिया. भातावरची जी काही रोग आहेत, करपा, पर्णकरपा, तपकिरी ठिपके, उद्बत्ता आणि आभासमय काजळी, हे प्रामुख्याने आपल्याला दिसतात. ह्यासाठी रासायनिक बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. तर ह्याची जी काही पुढी आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेलीच असते, भात बियाणामध्ये दिलेलीच असते. ह्याची योग्य प्रकारे रासायनिक बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. परंतु त्याच्या अगोदर मिठाच्या द्रावणाची जर आपण जर बीज प्रक्रिया केली तर अतिशय फायदेशीर ठरते. ह्याच्यामध्ये काय करायचंय की 10 लिटर पाण्यामध्ये 300 ग्रॅम मिठाचं द्रावण करायचं आणि त्याच्यामध्ये हे बियाणं जे आणलेलं आहे ते टाकायचं. याच्यामुळे पोचट, रोगग्रस्त जे काही बियाणं आहे, हलकं बियाणं आहे, ते बाजूला काढून टाकायचं आणि हे बियाणं परत स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याला रासायनिक बीज प्रक्रिया करायची मी सांगितलं तसं. आणि यानंतर जे काही आहे ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे जैविक बीज प्रक्रिया. याच्यामध्ये स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि आझोटोबॅक्टर या दोघांचीही जर आपण बीज प्रक्रिया केली तर ह्यातनं काय होतं, आझोटोबॅक्टरमुळे नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंचा मुळे आपल्याला हवेतील नायट्रोजन हा जमिनीमध्ये उपलब्ध चांगल्या प्रकारे होतो. तसेच स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूंमुळे स्फुरद हे रोपवाटिकेतल्या रोपांसाठी चांगल्या प्रकारे उपलब्ध होऊन जातं आणि ह्याच्यामुळे आपली रोपं उत्तमरित्या तयार होतात आणि ह्याच्यामुळे उत्पादकता ही 5 ते 10% वाढले असं प्रायोगिक निष्कर्ष आहेत. तर माझी ही विनंती आहे की तुम्ही ही बीज प्रक्रिया जरूर करा आणि मग आपल्याला आता कृषी विभागामार्फतही कृषी संजीवनी सप्ताह चालू आहे आणि विविध जे काही कृषी विभागाचे कृषी सहाय्यक कार्यकर्ते आहेत त्यांच्या मार्फत हे बीज प्रक्रिया अभियान राबवलं जातं. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा आणि याचा वापर करणं गरजेचं आहे. याच्यामुळे उत्पादकतेत वाढ होते. तर अशा प्रकारे तयार केलेलं बियाणं आपल्याला पेरणीसाठी जायचं. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत विद्यापीठ सांगायचं आपल्याला जूनच्या 3rd आठवड्यापर्यंत तुम्ही पेरणी करू शकता, त्याच्या पुढे पेरणी करणं जरा जिकरीचं आहे, अवघड आहे. परंतु ह्याच्यावर विद्यापीठानं संपूर्ण हंगामाचा ह्याचा विचार करून ह्यातनं एक चांगली शिफारस महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत आलेली आहे. ते म्हणजे जर तुम्ही गादी वाप्यावर जर रोपवाटिका तयार केली तर जुलैच्या 1st आठवड्यापर्यंत तुम्ही गादी वाप्यावर पेरणीसाठी जाऊ शकता आणि अशी तयार झालेली जी काही रोपं आहेत ही 14 ते 25 दिवसापर्यंतची रोपं तुम्ही जुलैच्या 4th आठवड्यापर्यंत जरी लावली तरी तुम्हाला शाश्वत उत्पन्न 100% मिळेल. तर माझी शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे, हवामान आपल्याला फसवतंय, आपण ह्याच्यामध्ये आपण त्याच्यावर मार्ग काढायचा आणि ह्याच्या इतकी चांगली शिफारस तुमच्याकडे नाहीये. आणि मला अतिशय आनंद होतोय, गेले 4 वर्षापासून आम्ही कृषी विभागाला ही शिफारस दिलेली आहे आणि पश्चिम पट्ट्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या बरेचसे शेतकरी 2 टप्प्यामध्ये पेरणी करत आहेत. एका खाचरामध्ये ते धूळ वाप्यावर पेरतात कारण त्यांची नेहमीची पद्धत आहे म्हणून आणि नंतर पावसाच्या आगमनानुसार दुसऱ्या खाचरामध्ये पेरतात आणि हे जर केलं तर निश्चितपणे उत्पादकतेवर परिणाम होईल, तुमची रोपं व्यवस्थित चांगली तुम्हाला मिळतील आणि उत्पादकतेमध्ये वाढ तुम्हाला झालेली दिसून येईल. आता येऊया आपण रोपवाटिका व्यवस्थापनेवर. अशा प्रकारचा आपण गादीवापा तयार केला, त्याच्यावर ओळीत पेरलं पाहिजे. फोकून टाकल्यामुळं आपल्याला जी रोपांमधलं तण नियंत्रण हे करता येत नाही, शिवाय रोपांना योग्य प्रकारचं हवामान त्यांना मिळत नाही आणि त्याच्यामुळे रोपवाटिकेतली वाढ
ही व्यवस्थित होत नाही, तर त्याच्यामध्ये खुरप्याने किंवा जर मार्कर साध्या पद्धतीचा जरी केला तरी त्याच्यामध्ये ओळी आखून जर व्यवस्थित पेरलं तर तुम्हाला निश्चितपणे चांगल्या प्रकारची रोपवाटिका मिळेल. याशिवाय आता महत्वाचा प्रश्न येतो की मी रोपवाटिका तयार केलेली आहे तर ह्याच्यावर तण नियंत्रणाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचे वारंवार प्रश्न येतात की योग्य प्रकारचं तण नियंत्रण रोपवाटिकेतलं कसं करावं. तर ह्याच्यावर सगळ्यात चांगलं जर कोणतं तण नाशक जर असेल तर ऑक्झिफ्लोरोपेन किंवा त्याला मार्केटमध्ये बाजारामध्ये गोल म्हणून ओळखलं जातं, ह्याची जर फवारणी तुम्ही पेरल्यानंतर लगेचच पाणी देऊन वापशावर जर केली किंवा जर पाऊस आल्यानंतर लगेच एक ते दोन दिवसामध्ये केली तर निश्चितपणे फायदेशीर तुम्हाला ह्याचा रिझल्ट मिळेल. अजिबात ह्याच्यामध्ये तण उगवत नाहीत आणि रोपं ही तुम्हाला चांगल्या प्रकारचीच मिळतात. याशिवाय आपल्याला प्रेटिलाक्लोचा सुद्धा वापर करता येऊ शकतो. हे झालं तुमच्या आता पेरणीचं किंवा पेरणीनंतर 2 ते 3 दिवस झालेले आहेत, तुमची रोपं चांगली वाढत आहेत, तुम्ही तण नियंत्रणाची शिफारसही वापरली. आता आपण हा जो मुद्दा आहे भात रोपवाटिका खत व्यवस्थापन, 15 दिवसानंतरचा जो काही खताचा हप्ता असतो तो सर्वसाधारणपणे 500 ग्रॅम हा प्रति गुंठा आपल्याला द्यायचा असतो युरियाचा, हा बराचशे शेतकरी देत नाही आणि त्याच्यामुळे अपेक्षित उंचीची किंवा अपेक्षित वाढ झालेली रोपवाटिका तुम्हाला बघायला मिळत नाही. हे आवर्जून शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पहिला जो खताचा हप्ता दिलेला आहे 500 ग्रॅम प्रति गुंठा तो, आणि त्यानंतरचा 15 दिवसांनी 500 ग्रॅम नत्राचा हप्ता युरिया मार्फत 500 ग्रॅमचा तो देणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला रोपं त्याशिवाय चांगली मिळणार नाही. आता जे काही चांगले शेतकरी किंवा विद्यापीठाच्या अतिशय चांगल्या शिफारसी आहेत की ज्या वेळेस तुम्ही रोपवाटिका टाकता किंवा रोपवाटिकेच्या अगोदर सुद्धा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये धेंच्या किंवा ताग ह्याच्यासारखी जर हिरवळीची पिकं आलेल्या पावसाच्या पाण्यावर जर टाकली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत उपलब्ध होतं. जे शेतकरी महाराष्ट्रामध्ये आता आहेत की जे 100 क्विंटल पेक्षाही जास्त उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत पुण्याच्या पट्ट्यामध्ये, जे 40 ते 50 शेतकरी आपल्याला म्हणजे दिसतात, हे शेतकरी अशा प्रकारची शेती करतात. माझ्या जो काही फार्म आहे, आमचं जे कृषी संशोधन केंद्र वडगाव मावळ आहे, हे सुद्धा अशा प्रकारे धेंच्या आणि तागाचा वापर करतो. अतिशय चांगला रिझल्ट त्याच्यामुळे होतो मिळतो आणि उत्पादन चांगलं वाढतं. सेंद्रिय नत्र ह्याच्यातून चांगल्या पद्धतीने अवेलेबल होतं, तर शेतकऱ्यांनी याचा वापर जरूर करावा. ही उत्पादकते वाढीचं एक महत्वाचं अंग आहे हे तुम्ही विसरू नका. ह्यानंतर चिखलणी करत असताना पूर्वापार चालत आलेली जी काही चिखलणीची पद्धत आहे ती तुम्ही जरा बाजूला ठेवा आणि पॉवर टिलर आणि ट्रॅक्टरचा वापर करा. ही मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शासनाचा जो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे यांत्रिकरण योजना, त्याच्या मार्फत हे जे काही पॉवर टिलर मिळत आहेत आणि जे काही ट्रॅक्टर चलित अवजारे मिळत आहेत याचा तुम्ही जरूर लाभ घ्या. तुम्हाला भात शेती ही पशुधनाचा वापर करण्यापेक्षा निश्चित फायदेशीर झालेली दिसून येईल. यानंतर आपण येऊया योग्य वयाची भात रोप आणि नियंत्रित पुनर्लागवड. हा उत्पादकतेवर सरळ सरळ परिणाम करणारा घटक आहे. काय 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 परिणाम करतो? आमची सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही भाताची रोपं जर वापरायची असतील तर एका महिन्यातलं रोपं वापरा, एका महिन्याच्या वयाच्या आतली रोपं वापरा. असं का? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वडगाव मावळा आमचं जे संशोधन केंद्र आहे याची एक शिफारस आहे की गादी वाप्यावर तयार केलेली रोपं किती दिवसापासून तुम्ही वापरू शकता, तर तुम्हाला मी सांगतो 14 दिवसापासून तुम्ही कधीही वापरू शकता. असं का? सगळ्यात महत्वाचं असं आहे, जर भाताला फुटवा फुटण्याचं वय सगळ्या शेतकरी बंधूंना मला आवर्जून सांगायचं की 20व्या ते 21व्या दिवसापासून सुरू होत, मग मला सांगा किती दिवसापर्यंत फुटवा फुटू शकतो? 60व्या दिवसापर्यंत, कारण त्यानंतर पीक कोठरीत येतं. आता ह्या 40 दिवसामध्ये जर तुम्हाला जर रोप फुटण्याचा जर संख्या वाढवायची असेल तर लवकर रोप लागवड करणं गरजेचं आहे. माझा शेतकरी काय करतो, जितकी रोपाची उंची जास्त तितकं आपल्याला उत्पन्न जास्त मिळेल म्हणून उशिरा लागवड करायला जातो आणि हा शेतकऱ्याचं जे काय रोपांचं वय आहे हे सर्वसाधारणपणे 30 दिवसाच्या वर गेलेलं असतं. आता ह्याच्यावरही संशोधन झालेलं आहे शेतकरी बंधूंनो, 14 दिवसाची नंतर 21 दिवसाची, 28 दिवसाची, 35 दिवसाची, 42 दिवसाची रोप आम्ही ज्या वेळेस शेतामध्ये लावायला नेली त्याच्यामधनं एक गोष्ट निदर्शनास आलं, 30 दिवसाच्या पुढे जसं जसं आपण जातो तसं तसं उत्पादकतेमध्ये घट होते. काय घट होत असेल? 30 दिवसाच्या वरती 5 दिवस गेले तुमचं 5 क्विंटल उत्पन्न घटतं, 45 दिवसाची रोपं तुमची असतात शेतकरी बंधूंनो, आणि त्याच्यामुळेच तुम्हाला उत्पादकतेवर निम्म्यावर यावं लागते. आणि हे निम्म्यावर उत्पादकतेमध्ये आल्यामुळं आपल्याला जी काय उत्पादकता कमी मिळते आणि भात शेती परवडत नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे कळकळीची, हा संदेश गेला पाहिजे की एका महिन्याच्या आधीच रोपं आपण वापरली पाहिजे. आणि मी मगाशीच सांगितले 14 दिवसाची रोपं वापरली तरी चालतात. यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला एक गोष्ट भात शेतीमध्ये आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावी वाटते की 60 ते 65% शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीने अनियंत्रित लागवड करतात.
कोणत्याही प्रकारचं अंतर नसतं. त्याच्यामुळे या ठिकाणी एक विनंती आहे की जे हळवे वाहन आहेत तर ते हळव्या वाहनांना आपण जे काही सांगितलेलं आहे ते 15/10 आणि जे काही निमगर्व आणि गर्वा वाहन आहे तो 20/15 वर लावावा. ही नियंत्रित लागवड सांगितलेली आहे. तर या पद्धतीने आणि एका ठिकाणी किती रोपं ठेवावीत ते 2 ते 3च रोपं ठेवणं हे गरजेचं आहे. माझा शेतकरी काय करतो की जितकी रोपं जास्त तितकं रोपं उत्पन्न जास्त, त्याच्यामुळे तो एका ठिकाणी ही लागवड करतो. परंतु सुदैवानं कृषी विभागाच्या माध्यमातून हा संदेश अतिशय तळागाळापर्यंत गेलेला आहे. आता हल्ली रोपं कमी वापरण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि ह्याचा आवर्जून उल्लेख करावा वाटतो. कारण कृषी विभाग पुण्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या तर आता 2 ते 3 रोपं एकाच ठिकाणी दिसत आहेत, म्हणजे भात शेती 100% परवडणार आहे. हे झालं आतापर्यंत विद्यापीठानं दिलेलं सुधारित भात लागवड तंत्रज्ञान. आणि शेतकरी बंधूंनो, जे काही वाहनाला तुम्हाला उत्पादकता मी सांगितलेली आहे, ती जी काही 40-50 क्विंटल सांगितलेली आहे हेक्टरी, ती तुम्हाला अशा प्रकारे शेती केली तर निश्चितपणे मिळेल. परंतु अशा काही पद्धती आहेत की ज्या अधिकतम उत्पन्न देणाऱ्या आहेत आणि त्या पद्धतींचा जर वापर केला तर तुम्हाला शेतकरी बंधूंनो सांगायला मला आनंद वाटतो की 30 ते 35% इतकं उत्पन्न वाढतंय. कोणत्या पद्धती आपण बघूया आता. ह्याच्यातली सगळ्यात महत्वाची आदरणीय नारायण सावंत यांनी जी विकसित केलेली पद्धत जी आहे ती म्हणजे 4 सूत्री भात लागवड तंत्रज्ञान. ह्याच्यामध्ये जो एकात्मिक खऱ्या अर्थाने जर पद्धत कोणती असेल, आणि अजून सुद्धा भाताच्या बऱ्याच पद्धती निघाल्या, मी आजही तुम्हाला दाखवणार आहे, परंतु सगळ्यात चांगली जमिनीचं पोत राखणारी ही जी कुठली पद्धत असेल तर 4 सूत्री पद्धत. आणि ही 4 विद्यापीठांनी ह्याला शिफारस मान्यता दिलेली आहे शेतकरी बंधूंनो. आता ह्याच्यातला सूत्र क्रमांक 1, भात पिकाच्या अवशेषांचा फेरवापर. कोणतं भात पिकाचा अवशेष आहे त्याच्यामध्ये अ म्हणजे पहिलं एक सूत्रातलं पहिलं ते म्हणजे भाताच्या तुसाची अर्धवट जळालेली राख 1/2 ते 1 किलो आपला जो गादीवापर मी सुरुवातीला सांगितलाय ना त्याच्यामध्ये पसरवून टाकायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओळीमध्ये पेरणी करायची बियाणाची. असं का सांगितलं असेल बरं भाताच्या तुसाची अर्धवट जळालेली राख, ह्याच्यामधनं सिलिकॉन हा घटक मिळतो. हॅलो, सिलिकॉन हा घटक मिळतो आणि सिलिकॉन हा घटक मिळाल्यामुळं आपल्याला जी काही रोपं आहेत ती टणक किंवा उत्तम दर्जाची तयार होतात. त्यांच्यामुळं खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी होतो आणि सगळ्यात महत्वाची ह्याची वाढ अतिशय उत्तमरित्या होते, मुळांचीही वाढ उत्तमरित्या होते. त्याच्यामुळं ही भाताच्या तुसाची अर्धवट जळालेली राख वापरायची. आता तुमच्या सगळ्यांसमोर प्रश्न उपस्थित होईल, भाताचं तुस गिरणीमध्ये आम्ही आता काय करावं? आता जर विकत घ्यायचं म्हणलं 4 रुपये किलोने विकत घ्यावं लागेल, आपल्याला शक्य नाहीये. ह्याच्यावर पण आपल्या लोणावळा संशोधन केंद्राने एक छान शिफारस केलेली आहे, ती म्हणजे भाताचं पळींज. भाताचं पळींज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. काय करतो आपण, जे काही पळींज म्हणजे पोचट अर्धवट जे काही दाणे निघतात ते जे आपण उफणणी करतो त्यावेळेस दाण्यातनं बाजूला पडतात, ह्या पळंजाची आपण काय करतो उकिरण्यावर नेऊन टाकतो. शेतकरी बंधूंना आता उकिरण्यावर नेऊन टाकायची गरज नाहीये, हे सगळं पोत्यामध्ये भरायचं. पुढच्या वर्षी ह्याची आपण पोत्यामध्ये भरलेले बियाण जे काही पळींज आहे ह्याची राख तयार करायची आणि ही राख ही गादीवाप्यावर पसरवायची. ह्याच्यामुळं जे काही भाताच्या तुसामध्ये आवश्यक असलेले घटक आहेत ते सगळे त्याच्यामध्ये मिळतात आणि सिलिकॉनही त्यातनं मिळतो, त्यामुळे तुमचा हा एक प्रश्न सुटला. आता ह्या सूत्र क्रमांक 2 मधलं एक महत्वाचं सूत्र आहे. बरेचसे त्याच्यामध्ये गैरसमज पण असे की भाताचा पेंढा हा 2 टन प्रति हेक्टरी गाडायचा आहे. बरेचसे चिखलणीच्या वेळेस गाडतात. माझी या ठिकाणी सांगणं असं आहे की ते चिखलणीच्या वेळेस गाडायला नाही सांगितलेलं शेतकरी बंधूंनो, पहिल्या नांगरटीच्या वेळेस गाडायला सांगितलंय. तर हे 2 टन पेंढा गाडल्यामुळं काय होतं की पोटॅश हा 4th नंबरचं जे सूत्र आहे ना त्या सूत्रामध्ये तुम्हाला याचा उलगडा होईल. का बरं पेंढा गाडायला सांगितलंय, तर ह्याच्यातनं पोटॅश मिळतो. रोपांना जागेवर धरून ठेवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे ती पोटॅशमध्ये आहे. रोप ज्याला पोटॅश मिळतो ते रोप कधी तुम्हाला खाली पडलेली दिसणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामुळे जी काही एखाद्या वाहनाची क्वालिटी जी आहे ती उत्तम क्वालिटी जर बघायची असेल तर ज्या पिकाला पोटॅश मिळालं त्याची उत्तम क्वालिटी असते, तर त्या पोटॅश त्यातनं मिळतो आवश्यक असा. आणि याशिवाय सिलिकॉन सुद्धा मिळतो बरं का शेतकरी बंधूंनो. त्यामुळे 2 टन तुम्ही हेक्टरी भातपेंडा गाडणं गरजेचं आहे. आता म्हणाल माझ्याकडे गुरु आहेत मी काय करावं, तर अशा ठिकाणी मात्र तुम्ही जो काय पालापाचोळा आहे तो पालापाचोळा तुमच्या शेतामध्ये उपलब्ध होतो तोच त्या ठिकाणी अवश्य गाडा. याशिवाय मी मगाशी हिरवळीची खतं सांगितलेली त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करा. ह्याला एक ही जोड आहे ती लक्षात राहून द्या. यानंतर दुसरं सूत्र आहे ते हिरवळीच्या म्हणजे गिरीपुष्पाच्या खताचा वापर. काय गिरीपुष्प, ग्लिरिसिडिया आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. आणि या ग्लिरिसिडियामधनं ही सर्वसाधारणपणे ह्याचा 3 टन पाला हेक्टरी 100 गुंठ्याला या ठिकाणी या सूत्रामध्ये सांगितलंय. आता साधा हिशोब आहे, 3 टन पाला आपण तर काय मोजणार नाही, परंतु गुंठ्याला 2 झाडांचा पाला एवढं सूत्र तुम्ही लक्षात ठेवा. बांधावर गिरीपुष्पाच्या जी काही झाडं आहेत ती लावणं गरजेचं आहे. ह्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, ह्याचे ज्या ठिकाणी शेतकरी म्हणतात माझ्याकडे अवेलेबल नाही
परंतु ज्या शेतकऱ्यांच्याकडे आहे उपलब्ध आहे त्यांच्याकडनं तुम्ही त्याची स्टंप आणू शकता, काठे आणू शकता, हे कसंही लावा, उलट लावा, सुलट लावा, त्याला फुटवा येतोच. याशिवाय सामाजिक वनीकरणामार्फत त्याच्या रोपांचा सुद्धा आपल्याला पुरवठा होऊ शकतो, हे जरूर लावा. ह्याच्यामधनं काय होतं, तर हेक्टरी 25 किलो नत्र हे जैविक नत्र मिळतं आणि ह्याच्या उत्पादकतेवर सरळ परिणाम होताना दिसतो आपल्याला शेतकरी बंधूंना. तर ह्या हिरवळीच्या खताचा वापर तुम्ही करणं गरजेचं आहे. चिखलणीच्या अगोदर 2 ते 3 दिवस 1 मीटर उंची ठेवून झाड कापून टाकायचं आणि त्याच्या फांद्या त्या शेतामध्ये आणायच्या. 2 दिवसामध्ये सगळी पानं खाली पडून जातात, फांद्या बाजूला काढून टाकायच्या. आणि शेतकरी बंधूंनो, ह्या फांद्या बाजूला काढल्यानंतर हे जे काही जैविक नत्र ह्याच्यातनं मिळणार आहे ते अतिशय चांगलं मिळणार आहे. हे झालं हिरवळीच्या म्हणजे गिरीपुष्पाच्या खताचा वापर. सूत्र क्रमांक 3, चुडांची नियंत्रित लागवड. त्याच्यामध्ये नियंत्रित लागवडीमध्ये आपल्याला अंतर वापरायचे 15-25, 15-25. दोरीवरची जी काही मार्किंग आहे त्याच्या दोरीवर ह्याच्यामध्ये खुणा केलेल्या असतात मण्यांच्या, तर हे 15-25 दोरीवर खुणा करून घ्यायच्या मण्यांची, किंवा कापडाची चिंधी सुद्धा बांधता येते त्या ठिकाणी. आणि याशिवाय कडचेचे जे काही 2 शेतकरी धरणार आहेत, 2 मजूर धरणार आहेत, त्यांच्याजवळ बांबू किंवा काठी, त्याच्यावर सुद्धा 15-25 खुणा आखून घ्यायच्या. तर ही महत्वाची गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी ही गोष्ट दोरीवर आखतात पण बांबूवर कुणी आखून घेत नाही आणि मग ती खऱ्या अर्थानं नियंत्रित लागवड होत नाही. तर ही जी काही 15-15 मस्त चौरस तुम्हाला याच्यामध्ये दिसतील आणि 25-25 सुद्धा अतिशय आखीव रेखीव चौरस तुम्हाला दिसून येतील आणि शेतकरी बंधूंना ह्याचा वापर आपला पुढे होणार आहे. नियंत्रित लागवड कशासाठी करायची, याच्यामधून सूर्यप्रकाश हवा खेळती चांगले नियंत्रण करणं सोपं जातं आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादकतेमध्ये सरळ वाढ झालेली दिसून येतील. याच्यानंतर आपल्याला जायचं आहे नियंत्रित लावणीनंतर त्याच दिवशी युरिया डीएपी ब्रिकेट आपल्याला खोचायच्या 7 ते 10 सेंटीमीटर खोल. शेतकऱ्यांकडनं बऱ्याचदा काय होतं की 10 सेंटीमीटरच्या खोल पोचल्या जातात, ती ह्या भात पिकाला न मिळता पुढच्या पिकाला मिळल्या जातात. ही एक काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, 2.7 ग्रॅम वजनाची जी काही ब्रिकेट आहे ह्याच्यामध्ये अन्न मात्रा किती असते, तर 60-30 आणि 0. आता ही 0 जो आहे तो भाताचा पोटॅश जो आहे तो तुम्हाला पेंड्यातनं मिळाला, एक लक्षात ठेवा. तर ही एक गोष्ट या ठिकाणी मी मुद्दामहून नमूद केलेली आहे. तर ही 2.7 ग्रॅम वजनाची गोळी जी आहे, तर एका गुंठ्याला 625 गोळी लागतात सर्वसाधारणपणे आणि एका हेक्टरला 100 गुंठ्याला 62,500 म्हणजे 170 किलो तुम्हाला हे खत लागतं. 22 ते 25 रुपये किलो या दरम्यान ह्या खताची जी काही किंमत आहे याप्रमाणे जर आपण खत मात्रा दिली तर सरळ खतापेक्षा ह्याला पैसे खरं कमी लागतात हे तुम्ही बघा. कारण सरळ खताची मात्रा आहे 100-50-50 आणि ह्याच्या अगेन्स्ट आपण ह्याच्या निम्म्यांनी मात्रा देतोय. फायदा काय होतो, त्या ब्रिकेटद्वारे जे काही पीक आहे त्या पिकाला त्याच्या पद्धतीने त्याला त्या त्यावेळेस हे आवश्यक अन्न घटक मिळतात आणि त्याची वाढ होते. मी मुद्दामन ह्या ठिकाणी सांगतो की जी काही ह्या ठिकाणी जर तुमच्याकडनं भात असा पेंडा जो आहे तो जर द्यायचं विसरलं तर सरळ खताद्वारे जर तुम्ही 50 किलो हे म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पालाश दिला तरी ह्या ठिकाणी गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी तो पेंडा वापरत नाही आणि मग पालाश त्या ठिकाणी मिळत नाही. आता ही जी काही योजना ही सर्वदूर सर्व शेतकऱ्यांपर्यंत कृषी विभागामार्फत विद्यापीठामार्फत पोहोचवली गेली, परंतु ह्यातली 2 सूत्र खऱ्या अर्थानं राबवली गेली, म्हणजे सूत्र क्रमांक 3 आणि 4. आणि खऱ्या अर्थानं ती सुद्धा राबवावी ही माझी कळकळीची विनंती राहील. आणि ह्या 2 सूत्रांनी सुद्धा तुम्हाला 15-20% उत्पन्न मिळेल आणि जर ही 4 सूत्र वापरली तर तुम्हाला 30-40% उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तर ही 4 सूत्री भात लागवड तंत्रज्ञान हे तुम्ही जरूर आपल्या शेतावर राबवा आणि भाताची चांगली शेती तुम्हाला या ठिकाणी करता येईल. यानंतर एक दक्षिण भारतामध्ये जी काही पद्धत विकसित किंवा सगळ्यात जास्त वापरली जाते ती म्हणजे SRI पद्धत, सिस्टीम ऑफ राईस इंटेन्सिफिकेशन. मादागास्कर देशातून ही सगळीकडे पद्धत पसरली गेली आणि सगळ्यात जास्त ही चीनमध्ये जपानमध्ये सुद्धा ही पद्धत मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. SRI खरं म्हणजे SRIचं जे काही गुण आहेत ते त्यांनी आधीच सांगितले की सिस्टीम ऑफ राईस इंटेन्सिफिकेशन तुमच्या विभागाप्रमाणे थोडीफार मॉडिफाईड करा, त्याच्यामध्ये बदल करा आणि चांगलं उत्पन्न मिळवा. ह्याच्यामधलं सगळ्यात महत्वाची असते ती म्हणजे रोपांची लवकर पुनर्लागवड. मगाशीच मी सांगितलं की 20 दिवसापासून भाताला चांगल्या पद्धतीचा फुटवा फुटू शकतो, तेच तत्व ह्या ठिकाणी अवलंबलेलं आहे. ह्याची रोपवाटिका मात्र वेगळ्या पद्धतीने करावायची असते. ह्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे रोपवाटिका तयार करत असताना 2 पद्धती करतात. एक मातीमध्ये सरळ शेतामध्ये सुद्धा करता येतं गादीवापा करून, त्याच्यामध्ये 3 भाग माती 1 भाग जे शेणखत किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेलं कंपोस्ट खत वापरून ते एकत्रित करून त्याचा गादीवापा तयार करायचा आणि त्याच्यावर लागवड करता येते. याशिवाय प्लास्टिक पेपर सुद्धा वापरून याच्यावर तुम्हाला रोपवाटिका तयार करता येते. जी ओरिजिनल किंवा मूळ श्री पद्धत आहे त्याच्यामध्ये रोपांची लवकर पुनर्लागवड ही 8 ते 12 दिवसांची या रोपांची पुनर्लागवड करण्यास सांगितलेलं आहे.
शेतकरी बंधूंना आपल्या इथल्या पावसाला ही रोप जुमानत नाहीत आणि त्याच्यामुळे रोप वाहून जाण्याचा बऱ्याचदा प्रश्न उद्भवतो. आम्ही ह्याच्यावर थोडं संशोधन याच्यामध्ये केलं असतं असं आढळून आलं की 14 ते 16 दिवसाची रोपं वापरली तरी चालू शकतात आणि त्याच्यामुळे ही रोपं आपल्याला लवकर घेऊन जायची शेतामध्ये 14 ते 16 दिवसांची. नंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे अत्यंत काळजीपूर्वक पुनर्लागवड करणं. म्हणजे काय की ह्याच्यामध्ये माती सकट आपल्याला रोपं घेऊन बरोबर जायची. आपण नेहमीच्या पद्धतीमध्ये काय करतो 25 ते 30 दिवसाची रोपं जी आहे ती उपटली की पाण्यामध्ये धुवून घेतो कारण ते आपल्याला जड वाटतात वाहतुकीला म्हणून. पण या ठिकाणी रोपं ही वाहून न्यायची आणि ह्याच्यामुळे काय होतं की ह्या मातीमध्ये त्यांच्या रोपांच्या मुळापाशी ज्या जीवाणूंच्या ज्या कॉलनीज तयार झालेल्या असतात त्या ज्या ह्याच्या शेतामध्ये जातात आणि त्याची मुळेही दुखावली जात नाहीत आणि त्याच्यामुळे ह्याचा अत्यंत काळजीपूर्वक पुनर्लागवड माती सकट रोपं न्यायची. दोन रोपातला अंतर का किती ठेवलेलं आहे 25 बाय 25 सेंटीमीटर ठेवलेलं आहे. का ठेवलेलं आहे हवा खेळती राहते सूर्यप्रकाश चांगला होतो रोपांची वाढ चांगली होते आणि सगळ्यात महत्वाचं 14 सूत्र जे आहे त्याच्यासाठी हे ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक कोनोविडर नावाचं यंत्र दिलेलं असतं जे यंत्र हा शेतकरी बघा आपल्याला दिसत आहे की हा दोन्ही बाजूंनी आपल्याला शेतामध्ये फिरवता येतं कारण 25 बाय 25 लागवड आहे त्याच्यामुळे तणांचा बंदोबस्त चांगला होतो. याशिवाय या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की याच्यामध्ये खत मात्र किती असेल तर तुमची नेहमीची आहे. आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो 10 टन शेणखत वापरा 5 टन किंवा गांडूळ खत वापरा. ही भरखत वापरणं अतिशय गरजेचं आहे आणि जी काही खत मात्र रासायनिक आहे ती सुद्धा महत्वाची आहे की 150-50 आपल्या इथला डोस दिला तरी चालतो. ह्याच्यातलं सगळ्यात सगळ्यांना अवघड वाटणारं सूत्र जर कोणतं असेल तर पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनामध्ये ह्याच्यावर मला बोलावं लागेल कारण की ह्याच्यामध्ये पाणी जे आहे ते साठवून ठेवायचं नाहीये. त्याच्यामुळे काय होतं ऑक्सिजन सहित जी काही मातीमध्ये जी कंडिशन आपण म्हणतो ती तयार होते आणि त्याच्यामुळे काय होतं की रोपांची जी काही पांढरी मुळे आहेत ती वाढण्यास मदत होते आणि साहजिकच उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ होते. त्याला आपण एरोबिक कंडिशन इंग्लिशमध्ये म्हणतो ती त्याच्यामुळे होते. आणि ह्याच्यामध्ये पाणी आतमध्ये घ्यायचं, पाणी आतमध्ये घेतल्यानंतर थोडा ओलावा ठेवायचा आणि ओलावा ठेवल्यानंतर पाणी परत बाजूला काढून टाकायचं आणि अशा प्रकारे ज्यावेळेस परत केसासारख्या तिथं भेगा तयार होतील अशाच वेळी पाणी द्यायचं. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता कमी आहे अशा ठिकाणी ही पद्धत सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे वापरली जाते. परंतु आपल्या हिते का घेत नाही कारण आपल्या हिते आपल्या शेतातलं पाणी आपण दुसऱ्याच्या शेतात काढून टाकतो. त्यामुळे सहकारी तत्वावर जोपर्यंत शेतकरी एकत्र येत नाही तोपर्यंत श्री पद्धत ही लोकांपर्यंत येणार नाही. ही कुठं सगळ्यात जास्त प्रसिद्ध झाली तुम्हाला सांगू, जुन्नरचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये नाशिकच्या कळवण पट्ट्यामध्ये ही पद्धत आदिवासी बंधूंनी मात्र त्यांच्यामध्ये एकी असल्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये ही पद्धत चांगल्या प्रकारचे रिझल्टही आपल्याला त्या काळामध्ये उपलब्ध झाले. तर शेतकरी बंधूंना ह्याच्यामध्ये सुद्धा सरळ सरळ सुधारित पद्धतीपेक्षा 30% जास्त उत्पन्न आपल्याला आढळून येतं. तर ह्या पद्धतीचाही आपण वापर करावा. यानंतर सगळ्यात आणखीन एक महत्वाची वेळ आणि मजुरांची बचत करायला भाग पाडणारी सगळ्यात चांगली पद्धत कोणती असेल तर यांत्रिक लागवड. आणि शासनाचं मला या ठिकाणी आभार मानावं असं वाटतं की या यांत्रिक योजनेमध्ये ह्याचा समावेश केला गेलेला आहे. ह्या योजनेमार्फत 4 वळ लागवड यंत्र आणि 8 वळ लागवड यंत्राचा जर आपण वापर केला तर निश्चितपणे आपल्याला वेळेत आणि मजुरात बचत होते. याशिवाय तरुण वर्ग जो आहे त्याला उद्योगधंद्यासाठी ही एक पूरक बाब म्हणून ठरली जाते. ह्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे त्याची रोपवाटिका ही एक जिक्रीची बाब आहे. ह्याच्यामध्ये एक आता हे बघत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रे वापरलेले. यापूर्वी आपण प्लास्टिकचा कागद वापरायचो आणि ह्याच्यामध्ये माती मात्र चाळून घ्यावं लागतं आणि शेणखत सुद्धा चाळून घ्यावं लागतं. तर ते यंत्राचे जे जो भाग यंत्राचा जो एरो त्याचा एल्बो म्हणतो आपण तर ते हँडसेट त्याच्यामध्ये जे काही दातांमध्ये त्याच्या हे खडे अडकले जातात आणि त्याच्यामुळे रोपं नीट लागत नाही आणि ते यंत्रही बाद होऊन जातो. त्याच्यामुळे माती चाळूनच घ्यावी लागते. अतिशय चांगली पद्धत आहे, वेळ वाचवणारी पद्धत आहे आणि ही पश्चिम पट्ट्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या साताराच्या वाई पट्ट्यामध्ये याशिवाय कोल्हापुरात सुद्धा ही लागवड अतिशय प्रचंड आता लोकप्रिय होत आहे आणि शेतकऱ्यांनी याचा जरूर वापर करा. ही आहे 8 वळ लागवड यंत्र. ह्याच्या मार्फत ह्याच्यापेक्षा 4 वळ लागवड यंत्र निश्चित फायदेशीर आहे. त्याचं वजनही कमी आहे, महिंद्राणी कंपनीने केलेलं आहे आणि हे 8 वळ लागवड यंत्र आहे हे VST आहे. तर ह्याचा वापर आवर्जून आपण करावा. शेतकरी बंधूंनो हे झालं भाताची सुधारित लागवड पद्धत जी आपण लागवड पद्धतीच्या भात शेतीमध्ये वापरत होतो. आता जर सगळ्यात महत्वाचं जी लोकप्रिय आणखीन एक पद्धत आहे ती म्हणजे पेरभात किंवा पेरसाळ. बैलानं आपण ती पेरभात 22.5 पाभरीनं किंवा 30 पाभरीनं सुद्धा पेरतो. कोल्हापूर सारख्या भागामध्ये 20 बाय 20 अंतरावर आपण त्याची टोकन पद्धत सुद्धा वापरतो. आता ही पद्धत जी आहे ही लोकप्रिय आणि जगन्मान्य पावतेली आहे कारण ह्याला
क्लायमेटच्या दृष्टिकोनातून किंवा हवामानात जो बदल होत आहे याच्या दृष्टिकोनातून याला महत्व आलेलं आहे. ह्याच्यामध्ये जे काही आपण पुनर्लागवड पद्धतीच्या भात शेतीमध्ये जे मजूर आणि वेळ जास्त लागतो त्याच्यापेक्षा हे याच्यामध्ये वेळ कमी लागतो. सगळ्यात महत्वाचं मजूर सुद्धा कमी लागतात आणि ह्याच्यामुळे ही फायदेशीर भात शेती होते. आणि याशिवाय ह्याच्यामध्ये 15 दिवस पीक आधी येतं, रबी हंगामाला ह्याचा फायदा होऊन जातो. प्रश्न सगळ्यांना वाटतो की मी आता पुनर्लागवड पद्धतीचा शेतकरी आहे, मी पेर भात पेरू शकतो का? पेरू शकता. बरेच गैरसमज आहे त्याच्यामध्ये. उलट शासनानं ह्याचं जास्तीत जास्त प्रसार करणं गरजेचं आहे. कारण ह्याच्यामध्ये कंडिशन जे आहे ह्याच्यामध्ये पाणी हे कमी प्रमाणामध्ये आपण जर ठेवलं तर त्याच्यामधनं जे नेहमीचं जे पुनर्लागवड पद्धतीची शेती ह्याच्यामधनं मिथेन वायूचं उत्सर्जन होतं. त्याच्यामुळे जे काही हवामानातला जो काही बदल होतोय त्याच्यामध्ये जो मिथेनचं प्रमाण हे फक्त भात शेती वाढवते 19% इतकं. तर ह्यालाही ही एक पूरक आणि अतिशय पर्यायी बाब ही पेरणी पद्धत आहे. तर याचा सुद्धा तुम्ही यंत्राचा वापर करू शकता. अशा प्रकारे हा भात आहे पेरभात त्याचा तुम्ही वापर करा. याशिवाय ड्रम सीडर आहे. हा ड्रम सीडर दोन्ही ठिकाणी वापरता येतो. बघा हा ड्रम सीडर हा आता ह्या पेर भातासाठी सुद्धा त्यांनी वापरता येऊ शकतोय. तर अशा प्रकारचे तुम्ही ड्रम सीडर सुद्धा घेऊ शकता. 16 ते 25 किलो एवढं त्याचं वजन असतं. 2 शेतकरी किंवा 2 मजूर हे अतिशय हलक्या पद्धतीने हे ओढू शकतात. बैलांची याला गरज लागत नाहीये. याशिवाय नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये प्लास्टिक पेपर सुद्धा प्रकार आहे. गडचिरोली आत्मा यांच्या अंतर्गत कृषी विभागाने अतिशय स्तुत्य उपक्रम हा राबवला गेला. GSM हा पेपर ह्या ठिकाणी वापरला जातो. 90 बेड केले जातात किंवा 120 सेंटीमीटर रुंदीचे बेड केले जातात. याच्यावर 25x25 वर होल्स तयार केले जातात. होल्स छिद्र पाडल्यानंतर त्या ठिकाणी भाताचं बियाणं पेरलं जातं. आणि ह्याच्यामध्ये बरोबर मधोमध जे काही चौरस आहे जशी ब्रिकेट आपण खोचतो त्या ठिकाणी ब्रिकेट खोचली जाते. योग्य पुरवठा हा त्याला ह्याचा म्हणजे अन्न द्रव्याचा होतो. आणि साहजिकच उत्पन्नात पण ह्याला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळालेला आपल्याला दिसून येतो. या पद्धतीला या अशा पद्धतीने याची वाढ होताना दिसून येत आहे. याशिवाय सगुना राईस टेक्निक नेरळला जे भडसावळे आहेत शेखर भडसावळे यांच्या मार्फत ही एक पद्धत विकसित केली गेलेली आहे. याच्यामध्ये गादीवापा तयार केला जातो. ह्याच्यावर हा 25 रेक रॅक आहे आणि प्रेसिंग केलं जातं, दाब दिला जातो. ह्याच्यातनं होल्स तयार जे होतात, छिद्र तयार होतात, ह्याच्यामध्ये बियाणं टाकलं जातं. त्याचवेळी खत मात्रा दिली जाते आणि ह्यानंतर पाणी देऊन किंवा पावसाच्या पाण्यावर ह्याच्यावर परत गोलचा म्हणजे ऑक्सिक्लोरोपेनचा जो काही आहे तणनाशक मारलं जातं. अशा प्रकारे सुरुवातीच्या काळामध्ये ह्याच्यावर तण नियंत्रण योग्य रीती नव्हतं. परंतु ह्याला अजून जॉईंट अॅग्रेस्कोप जी विभागीय आमची सगळ्यांची कृषी विद्यापीठांची जी समिती असते याला अजून मान्यता नाहीये. तर ह्याच्या मान्यतेनंतर जर आला तर निश्चितपणे ह्याचा सुद्धा वापर करणं संयुक्तिक राहील. तर हे नाविन्यपूर्ण उपक्रमानंतर आपण अशी एक परिस्थिती भात उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये आढळते की आपत्कालीन भात व्यवस्थापन. जून महिन्यात माझी रोपवाटी होती वाहून गेली किंवा मला काही कारणानं रोपवाटिकच तयार करता आली नाही. तर कोकणामध्ये ही सगळ्यात जास्त पद्धत प्रसिद्ध आहे, रहू भात लागवड पद्धत. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं काय केलं जातं की भाताला स्प्राउटेड सीड जे आपण म्हणतो मूळ आणून भाताला, तर ह्यासाठी काय करायचं, भाताचं बियाणं जे आहे ते 1 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायचं, त्याच्यामध्ये 2-3 पाणी त्याच्यामधनं बदलून टाकायचं, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी परत ह्याला गोंडपटामध्ये व्यवस्थित बांधून ठेवायचं. आणि साधारणतः 36 ते 48 तासानंतर अशा प्रकारे 3 ते 5 mm चे मोड त्याला आलेले आढळतात. आपला शेतकरी पहिल्यांदा फोकून टाकायचा. तर माझा शेतकऱ्यांना विनंती अशी आहे की ह्या ड्रम सीडर विकसित झालेले आहेत. काही आपल्या लोकल लेवलला सुद्धा ड्रम सीडर विकसित झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ड्रम सीडर मध्ये एकाच वेळी जर हे भरून व्यवस्थित जर फोकण्याऐवजी टाकून दिलं तर ही सुद्धा एक अतिशय चांगली पद्धत आहे. ह्याच्यामुळे साहजिकच रुजलेलं बियाणं जे आहे हे याच्यामध्ये टाकलं जातं आणि ह्याची वाढ सुद्धा चांगली येते. ह्याला फक्त अट एक अशी आहे की टाकल्यानंतर सर्वसाधारणपणे 8 ते 12 तासामध्ये लगेच मागून पाऊस मात्र यायला नको. नाही तर सगळं बियाणं एका ठिकाणी वाहून आणलं जातं. ड्रम सीडरचा योग्य वापर जर केला 50 किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी लागतं. सर्वसाधारणपणे 2 ओळींमधलं अंतर 20 सेंटीमीटर इतकं राहतं आणि 2 रोपांमधलं अंतर थोडस कमी जास्त होतं. परंतु त्यानंतर जर विरळणी आपण केली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये सुद्धा उत्पन्न आलेलं आढळून येतं. आपत्कालीन भात पीक व्यवस्थापनातली ही अतिशय चांगली पद्धत आहे. याचा वापर आणि शेतकऱ्यांनी करावा आणि याचा प्रसारही कृषी विभागामार्फत व्हावा ही माझी या ठिकाणी विनंती आहे. आता आपण ह्यातला एक जो भाग आहे तो म्हणजे एकात्मिक व्यवस्थापन. भाताला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी भरखतं वापरली पाहिजेत. मी अगोदरच सांगितलं आपल्याला. याशिवाय मी एक गोष्ट जाता जाता सांगणार आहे की 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलोग्राम पालाश हे रासायनिक खताची जी काही मात्रा आहे जी शिफारस आपल्याला दिलेली आहे
सुरुवातीला 50-50 ची मात्रा देणं गरजेचं आहे. एका महिन्यानं उरलेली 25% आणि दुसऱ्या महिन्यानंतर 25% देणं गरजेचं आहे. परंतु ह्या ठिकाणी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. माती परीक्षणानुसारच तुम्ही खत मात्रा द्यावी. यासाठी आपल्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, कृषी विभागालाही विनंती आहे की ह्या हा एक तक्ता कृषी विभागाने तुम्हाला दिला असेल की तुमची जमिनीची खत मात्रा तपासल्यानंतर, सॉरी जमिनीचं माती परीक्षण केल्यानंतर ह्या पद्धतीचा तक्ता जर वापरला तर शिफारसित खत मात्रेपेक्षा किती जास्त द्यावं किंवा शिफारसित खत मात्रेपेक्षा किती कमी द्यावं हे तुम्हाला हा तक्ता जर गेला तर खतांची बचत होईल आणि आपली जी काही निविष्ट आहे ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जी काही ती वाचलेलं तुम्हाला निविष्ट दिसून येईल. ह्यानंतर सगळ्यात महत्वाचं भातामध्ये एक गोष्ट एक आवर्जून सांगावीशी वाटते की सरळ खताची जर मात्रा आहे, सरळ खताची मात्रा, हॅलो जर हॅलो हा सर हा डॉक्टर काशी किती वेळ लागेल अजून? एक 15 मिनिटं सर फक्त. अरे नाही फार वेळ झाला सर, 10 मिनिटं. आपले हे तयार आहेत आता वाघमोडींच तयार आहे प्रेझेंटेशन. येस सर. त्यामुळे तुम्ही आता लवकर संपवा. हो सर संपव, 5 मिनिटात संपू आम्हाला वाटतं. 5 मिनिटात हो सर चालेल सर, 5 मिनिटात संपू सर. युरिया डीएपी ब्रिकेटचा वापर करणं हे गरजेचं आहे. याशिवाय युरिया डीएपी एमओपी ब्रिकेट सुद्धा निघालेले आहेत त्याचा वापर करा. याशिवाय युरिया सुपला ब्रिकेट जे आहेत कोकण कृषी विद्यापीठाच्या आणि कोकण अन्नपूर्णा या ब्रिकेटचा वापर करा. लीप कलर चार्ट हा एक महत्वाचा भाग आहे, तर तो लीप कलर चार्टचा वापर केला तर नत्र खताची जी काही मात्रा आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला देता येऊ शकते. नॅनो युरियाची जी काही आहे तर नॅनो युरियाची आता याच्यावर संशोधन होणं गरजेचं आता चालू आहे. विद्यापीठांमध्ये पण याचं संशोधन चालू आहे. नत्र खताची नंतरची येणारी जी काही मात्रा आहे तर ह्या मात्रेचा वापर चांगल्या पद्धतीने करण्यासाठी याचा वापर होईल. याशिवाय विविध जी सूक्ष्म अन्न मूलद्रव्य आहेत त्याच्या विविध शिफारशी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जी झिंक सल्फेटचा वापर करावा ती जर कमी प्रमाणामध्ये आढळलं तर त्याचाही वापर तुम्ही करा. आयर्न डेफिशियन्सी आहे तर ती अशा प्रकारची दिसून येते. याचा तुम्ही जर फेरस सल्फेटचा वापर केला त्याचे काही स्प्रे घेतले तर निश्चितपणे तुम्हाला हे फायदेशीर दिसून येतील. याशिवाय सल्फर न्यूट्रिशन पण आपल्याला काही ठिकाणी दिसून येतं कमी प्रमाणामध्ये, त्याचाही तुम्ही वापर करा. बोरॉन डेफिशियन्सीसाठी तुम्ही 5 किलो बोरॅक्सची शिफारस आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाची, त्याचा आवर्जून तुम्ही वापर करा. याशिवाय सिलिकॉन हे मोठ्या प्रमाणामध्ये भात पिकाला लागतं, त्याचा जर तुम्ही वापर केला तर निश्चितपणे अशा प्रकारचे सिम्पटम तुमच्या ह्याच्यामध्ये आले तर तुम्ही त्याचा वापर तुम्ही करू शकता. यानंतर खार जमीन व्यवस्थापनासाठी विद्यापीठानं कोकण कृषी विद्यापीठानं काही शिफारसी केलेल्या आहेत, त्याचा जरूर तुम्ही वापर करा आणि त्याचा जर अंगीकार केला तर तुम्हाला निश्चितपणे फायदा दिसून येईल. एकात्मिक तण व्यवस्थापनामध्ये जंगली पाकड, कुसळी पाकड, लवळा, वेली लवळा, छत्री लवळा, नंतर माका ही प्रामुख्यानं तण आपल्याला आढळलेली दिसतात, तर ह्याचा जर विद्यापीठाची जी काही शिफारशी आहेत त्याचा वापर जर तुम्ही चांगला केला तर निश्चितपणे फायदा होईल. याच्यामध्ये गोल, अल्मिक्स ही जी काही तण आहेत, तणनाशक आहेत, त्याचा वापर तुम्ही करा. याशिवाय प्रिटिला क्लोर या तणनाशकही चांगल्या रीतीनं दिसून आले. नोमिनी गोल्ड, बायस्पॅर्बिक सोडियम आपण म्हणतो, त्याचाही वापर तुम्ही करा. जाता जाता मी ही एक गोष्ट आपल्या समोर सांगू इच्छितो की हा विडी राईस हा एक मोठा प्रॉब्लेम आपल्या समोर येत आहे. पोटरीत पीक आल्यानंतर हा अचानक उंच होताना आपल्याला दिसून येतो, तर खासगी कंपन्यांचं बियाणं वापरताना आवर्जून ह्याची काळजी घ्या. हा विडी राईस 5 प्रकारांमध्ये दिसून येतो आहे आणि सध्या हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर ह्याचा वापर ह्याचा ह्याला वेळीच ओळखा, कारण हा भातासारखा दिसत असल्यामुळं ह्याचं तण नियंत्रण हे स्वतः ते ज्या ठिकाणी उगवलाय त्या ठिकाणी उपटून तो नष्ट करणं हा एवढाच एक पर्याय आपल्या हातात आहे. तर जंगली भात किंवा विडी राईस आपण त्याला म्हणतो याचा आवर्जून तुम्ही नष्ट करणं हे गरजेचं आहे. यानंतर सुयोग्य पाणी व्यवस्थापनामध्ये एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की व्यवस्थित पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे 1240 mm इतकं हे पाणी आपल्याला लागतं, त्याचा योग्य वापर करा. SRI टेक्निकचा जर वापर केला किंवा डायरेक्ट सीडेड राईसचा पेरभाताचा वापर केला तर पाण्याची जी काही आपल्याला लागतं ते कमी प्रमाणामध्ये लागतं, तर हे जर केलं तर निश्चितपणे आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं सोपं जाईल. एकात्मिक भात कीड व्यवस्थापनामध्ये प्रामुख्यानं ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये खोडकीड आहे, तुडतुडे आहेत, पाणी गुंडाळणारी आळी आहे, खेकडा आणि उंदीर हे प्रामुख्याने किडी आढळतात. तर इमिडॅक्लोप्रिड तपकिरी तुडतुड्यांसाठी, तुडतुडे पाणी गुंडाळणाऱ्या आळींसाठी कुनालफॉस किंवा जे विद्यापीठाने शिफारसी केल्या आहेत ते एकात्मिक तण नियंत्रण, एकात्मिक कीड नियंत्रण हे अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर निश्चितपणे फायदेशीर ठरेल. याच्यामध्ये खेकड्यांच्या बंदोबस्तासाठी ही आत्ताची वेळ अतिशय चांगली आहे. पहिला पाऊस येऊन गेलेला आहे तर खेकड्यांचा बंदोबस्त तुम्ही करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा शेतकरी उशिरा त्याचा बंदोबस्त करतो, ही एक निदर्शनास आलेली आहे, तर त्याचा वापर तुम्ही करा. ऍसिफेट त्या ठिकाणी चांगलं कीडनाशक आहे, त्याचा वापर तुम्ही करा. करपा, पर्णकरपा, कडाकरपा आणि तपकिरी ठिपके, आभासमय काजळी आणि उत्पत्त्या या रोगांसाठी विद्यापीठानं जी काही रोग व्यवस्थापन तंत्रज्ञान दिलेलं आहे त्याचा जरूर वापर करा. एकात्मिक रोग
व्यवस्थापन तंत्रज्ञानाचा या ठिकाणी वापर करणं हे अतिशय गरजेचं आहे। तर यानंतर मी शेवटी आपल्याकडे येतोय, यात अशा पद्धतीने एकात्मिक तण रोग आणि कीड नियंत्रण केल्यानंतर व कापणीसाठी जेव्हा आपण येतो तेव्हा वैभव विळ्याचा वापर करणं गरजेचं आहे। हेक्टरी 9 मजूर या ठिकाणी वाचतात, बरेचसे शेतकरी आपले नेहमीचे विळे गावपातळीवर मिळणारे विळे वापरतात, तर वैभव विळ्याचा वापर करा, त्याच्यामुळे जमिनीलगत कापणी होऊन जे काही भाताचे कोष आहेत खोडकिडीचे, ते खोडकिडीचे कोष याबरोबर निघून येतात आणि साहजिकच त्याचं नियंत्रण करणं सोपं जातं। याशिवाय रिपर सुद्धा तुम्ही वापरू शकता, ट्रॅक्टर चलित आणि पॉवर टिलर चलित मळणी यंत्राचा वापर तुम्ही जरूर करा। सुधारित भात गिरणे आलेले आहेत काढणीपश्चात तंत्रज्ञानामध्ये, तर सुधारित भात गिरण्यांचा वापर करा। साधारणतः 50,000 खाली या भात गिरण्या मिळतात, तासाला 1 ते 2 क्विंटल साध्या फेजवर सुद्धा आपल्याला भात काढणीसाठी याचा वापर करता येऊ शकतो। भात पीक आधारित पद्धतीमध्ये प्रामुख्याने काही रेसिडुअल सॉइल मॉइश्चर असतं, जे उपलब्ध ओलावा असतो त्याच्यावर जवस हे पीक चांगलं दिसून आलेलं आहे। याशिवाय हरभरा ही या वर्षीची आमची शिफारस आहे, हरभरा घेतल्यामुळे भाताच्या उत्पन्नामध्ये सुद्धा, खरीप भाताच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते हे त्यातनं दिसून आलेलं आहे, तो तुम्ही घ्या असं आम्हाला सांगणं या ठिकाणी मला उचित वाटतं। याशिवाय कोकण कृषी विद्यापीठाने एकात्मिक शेती पद्धतीचं एक मॉडेल तयार केलेलं आहे 1 हेक्टरचं, त्याचा वापर तुम्ही जरूर करा, त्यांनी निश्चितपणे तुम्हाला कायमस्वरूपी वार्षिक उत्पन्न उपलब्ध होऊ शकतं। याशिवाय क्लायमेट स्मार्ट कल्टिव्हेशन मध्ये जी काही विविध अंग आहेत ही विद्यापीठाकडे उपलब्ध आहेत, मी त्याचा जास्त त्याचा वेळ घेणार नाहीये। आणि शेवटी भात पिकाचं मूल्यवर्धन याच्यावर मी येतो, त्याच्यामध्ये तुम्ही जी काही नेहमीचा तांदूळ न करता बीजोत्पादनाकडे वळा, त्याच्याकडे ओढा तुमचा असू द्या, तपकिरी तांदूळ निर्मिती करा, तुम्हाला दुप्पट भाव मिळेल। पोहे मुरमुरे लहान मुलांचे तयार पदार्थ करणं, खाद्यतेल पदार्थ तांदळापासूनच, ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, यासाठी सरकार तुम्हाला विविध पातळीवर कर्ज उपलब्ध करून देत आहे। तसेच तूर व काढ नियंत्रण काढ याचा सुद्धा वापर, भात पिकाचा जे काही आहे त्याचा सुद्धा वापर चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो। जाता जाता एकच सांगेन की हे काही शेतकरी असे आहेत, 3-2 मिनिटं मी वेळ घेतो, हे नितीन चंद्रकांत गायकवाड विद्यापीठाने सांगितलेल्या जो काही अवलंब आहे ते करतायत, गादी वापर करतायत, त्यांनी गोल मारलेला आहे, याशिवाय कोनोविडरचा वापर करतायत, त्यांना जवळजवळ 117 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न मिळालेलं आहे, त्यांनी समृद्धी हा वाण घेतलेला होता आणि त्यांना महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे। याशिवाय हे शेतकरी जे आहेत सोपान दत्तात्रय शिंदे, हे बीजोत्पादन घेतात, त्याच्यात त्यांना चांगलं उत्पन्न तर मिळतंच आणि बीजोत्पादनामुळे त्यांचं उत्पादन वाढलेलं आहे। याशिवाय त्यांना 107 क्विंटल प्रति हेक्टरी हा एवढं उत्पन्न समृद्धी हा वाण घेतल्यामुळे मिळालेलं आहे। आणि ही शेवटची स्लाइड मी दाखवतोय आपल्याला, 3 जानेवारी 2020 साली कर्नाटकामध्ये हे आमचे तिडके शेतकरी जे आहेत, तर ह्या शेतकऱ्यांना वेल्ह्याचे शेतकरी आहेत, यांनी 127 क्विंटल प्रति हेक्टर एवढं उत्पादन काढल्यामुळे आदरणीय पंतप्रधान महोदयांतर यांच्या हस्ते राष्ट्रीय कृषी कर्मण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे। तर अशा प्रकारे ह्यांनी वाण जो वापरला होता हा फुले समृद्धी वापरला होता। अशा प्रकारे जर आपण ही भात पिकाच्या संदर्भामध्ये सांगितलेली 11 सूत्र जर व्यवस्थितरित्या वापरली तर भात शेती ही पोटापुरती न राहता व्यापारी तत्वावर होईल आणि भात शेती निश्चितपणे परवडेल, हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो। तर धन्यवाद, मला आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या संस्थेचा आभारी आहे। धन्यवाद। धन्यवाद काशीत सर। हॅलो। यस सर। धन्यवाद काशीत सर। यानंतर वाघमोडे सरांना विनंती की त्यांनी त्यांचं प्रेझेंटेशन सुरू करावं। हॅलो। हो सर। वाघमोडे सर स्क्रीन शेअर करतोय आता। शक्यतोवर आता बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे, त्यांनी जे कव्हर केलेलं नाही असा काही भाग तुम्ही 20-30 मिनिटांमध्ये कव्हर करावा अशी विनंती। धन्यवाद सर। सर्व मान्यवरांना नमस्कार। मी वाघमोडे, आताच्या अधिक उत्पादक प्रामुख्याने मी काय आपण भाताचा म्हणजे विविध व्हरायटी आणि त्याच्याबद्दलची माहिती माझ्या प्रेझेंटेशन देणार आहे। सुरुवातीला आपण पाहूया जगातले जे काय देश आहेत, 10 देश आहेत, ते आपण सर्वात जास्त जे क्षेत्र आहे ते भारतामध्ये भाताखालील आहे, 44 मिलियन हेक्टर, त्याच्या खालोखाल चायनामध्ये आहे। नंतर उत्पादन जर पाहिलं तर चायनाचं इथं जास्त होतं, 41.73, नंतर भारतात त्याच्या खालोखाल 118.87 मिलियन टन उत्पादन होतं। नंतर आपण जर आपला वेस्ट बेंगाल मध्ये
सर्वात जास्त उत्पादन होतं आणि उत्तर प्रदेशात जास्त क्षेत्र आहे आणि पंजाबमध्ये उत्पादकता ते भारताचे जास्त आढळून येत आहे. जर आपल्या एकत्रित देशाचा जर विचार केला तर 43 जवळपास 44 मिलियन हेक्टर क्षेत्रावर भात पीक घेतलं जातं. प्रोडक्शन 118 ते 118.87 मिलियन टन्स उत्पादन होतं दरवर्षी आणि प्रोडक्टिव्हिटी 2.72 टन पर हेक्टर अशी आहे. राईस एक्सपोर्ट सिनेरे जर पाहिला गेल्या वर्षीचं जर पाहिलं तर बासमती जर प्रकारात पाहिलं तर 4.33 मिलियन डॉलरच्या पासून व्यापार झालेला आहे आणि नॉन बासमती प्रकारात जे भात आहे तो 2.8 मिलियन डॉलर इतका झालेला आहे. तर जर 15.39 मिलियन लाख हेक्टर पीक घेतलं जातं त्यामध्ये. हा वाघमोडे सर, आपण कॅमेरा फक्त बंद करता का? कारण की काय होतंय त्याच्यामुळे तुमचा आवाज कट होतोय सर, रेंज थोडा कमी पडतोय. कॅमेरा फक्त बंद करा, तुम्ही बोलत राहा, व्हिडिओ फक्त बंद करा आपला सर. तुमच्या प्रेझेंटेशन वर एक पट्टी येते, ती पट्टी काढता येते का बघा? ती तिकडून आहे सर, मला नाही काढता येणार ती. नाही नाही, वाघमोडे सरांकडे विचार तुम्ही, त्यांच्याकडे ती काढता येते का बघा. तुमच्या प्रेझेंटेशन वर एक पट्टी येते पिवळी, एक रेक्टॅंगल येते पट्टी मध्यभागामध्ये, तेवढी काढता येते का पहा. ठीक आहे. सर कर्सर येईल ना तेव्हा तेव्हा ती पट्टी येते, कर्सर तिथून दूर झाला की ती हळूहळू जात राहते. अच्छा, जाईल. बर ठीक आहे, तुमचा व्हिडिओ ऑफ करा वाघमोडे साहेब, तुमचा व्हिडिओ ऑफ करा आणि मग सुरू करा. फुल स्क्रीन होत नाही आता. आपण जरा सर, आता आपण महाराष्ट्रात जर क्षेत्राचा विचार केला तर आपण 15 लाख हेक्टर क्षेत्राच्या जवळपास आपण दरवर्षी भात पिकवला जातो. त्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र विदर्भात, पूर्व विदर्भात आहे. नंतर त्या खालोखाल कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात होतं. सर्वात जास्त जर उत्पादकता पाहिली तर आपण कोकण विभागात आहे, 3.34 टन पर हेक्टर आहे. त्याच्यानंतर पूर्व विदर्भात भातही उत्पादकता वाढलेली आहे. आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर 2.86 भाताची उत्पादकता आहे आणि तांदळाची उत्पादकता जर राज्य पाहिली 1.92 टन पर हेक्टर अशी आहे. जर आपण जरी पाहिलं तर कशावाईज जर विचार केला तर हे पूर्व विदर्भात या ठिकाणी भात कमी अधिक प्रमाणात आढळून येतो. म्हणजे टोटल जर पाहिलं तर 8 लाख हेक्टर क्षेत्राच्या पुढे उत्पादन एरिया आहे. नंतर हा जर भाग बघितला तर कोकण किनारपट्टी आणि वेस्टर्न महाराष्ट्राचा जर भाग बघितला तिथं कमी प्रमाणात भात होतो आणि मराठवाड्यात अतिशय नगण्यमध्ये 20-25 हजार पीक घेतलं जातं. आता आपण पाहिलं की भाताचे विविध प्रकार आढळून येतात. स्थानिक जाती आहेत, भाताचे दाण्याचा प्रकार आहे, लोंब्याचे दाण्याचा प्रकार आहे, त्याचा कलर वेगळा आहे, अशी विविधता आपल्या भात पिकामध्ये आढळते. नंतर इथं पाहिलं तर ते भात आहे, हिरवा भात आहे, म्हणजे तांदूळ आहे, पांढरा आहे, वेगवेगळ्या आढळून येतात. काय झालं, सम प्रॉब्लेम सिग्नल कर्जतला काय, सिग्नलचा प्रॉब्लेम, त्यांच्यातला नेटवर्क गेलेला वाटतोय, त्यांचा आवाज येत नाही. ते बहुतेक मीटिंग मध्ये काहीतरी प्रॉब्लेम, नेटवर्क मीटिंग मधूनच गेले, ते बाहेर गेले. काय लवंद साहेबांचं कोकण काही चालत नाही, काय प्रकार आहे? हे उलट मुंबईच्या जवळ आहे, फास्ट ट्रॅक वरती आहे, काय कारण नाही आहे. मुंबई कोकणात आहे त्यामुळं काय खरं म्हणजे कर्जत मेन रोड वरती आहे त्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम असू नये. तिथे यांच्या गॅजेट मध्ये प्रॉब्लेम असेल काहीतरी. मला वाटत प्रश्न उत्तर यांच्या काशीत घ्यावेत. नाही आता मी सांगतो जरा काय झालं की आपण ह्या दोघांना टॉपिक असे ठरवून दिले होते तर होल मॅनेजमेंट ही वॉज विथ काशी
आणि त्यांनी ते कव्हर केलेलं आहे. डॉक्टर वाघमोडे वॉज टू टॉक अबाउट मे बी एरिया प्रोडक्शन, इम्पॉर्टन्स ऑफ द क्रॉप आणि व्हरायटल इम्प्रूव्हमेंट पर्टिक्युलरली. तर व्हरायटल इम्प्रूव्हमेंट मध्ये आता आपण बघितलं की इथून चांगलं काम झालेलं आहे वडगाव मावळ मधून, त्याचप्रमाणे कर्जत वरून पूर्व बारा म्हणजे अगदी पूर्वीपासून राईस स्पेशलिस्टची पोस्ट असल्यामुळं मेजर कॉन्ट्रीब्युशन हॅज कम फ्रॉम कर्जत. आणि हायब्रिड डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा कर्जतने चांगलं काम केलं होतं आणि सह्याद्री नावाचं एक हायब्रिड त्यांनी दिलं आणि त्यानंतर मग हायब्रिड सह्याद्री दोन, सह्याद्री तीन, सह्याद्री चार असे ते सिरीज ऑफ हायब्रिड्स रिलीज. वाघमोडे साहेब परत जॉईन झालेत झालेत का? हो मग ते बोलू दे ना, ते बोलायला लागले की मी थांबलो. नाही नाही वाघमोडे साहेब आपलं माईक अनम्यूट करून बोलता का? प्रेझेंटेशन वाटल्यास नसेल तुमच्या इथून रेंज तर न देता तसं बोललं तरी चालेल. येस फक्त पहिले अनम्यूट करा स्वतःला, आपण जॉईन झालेला आहात सर. सर ते अनम्यूट करेपर्यंत देशमुख सर आपण बोला, कारण की ते अनम्यूट करत नाहीये. तर ह्या सांगता व्हरायटल इम्प्रूव्हमेंट बद्दल त्यांनी बोलावं आणि रिक्वायरमेंट ऑफ दी व्हरायटीज आणखीन कशा असू शकतात विदर्भामध्ये. आता उदाहरणार्थ ईस्टर्न विदर्भामध्ये पूर्वीपासून थोडं फाईन राईस कडे लोकांचा ओढा आहे आणि तिथला पूर्वीचा एक अनुभव असा आहे की आपण तिथे काही वेळेला काय झालं की बासमती वॉज इंट्रोड्युस्ड, पण त्यांचे जे मिलिंगचं जे हे होतं सगळे रोलर त्यांचे मिलचे, तर त्याच्यामध्ये बासमती चाललं नाही, त्याचे सगळे तुकडे व्हायला लागले. मग तो एक मोठा अनुभव आपल्याकडे राहिला. मग आता त्याच्याप्रमाणे कदाचित त्या मशीन्स मध्ये पण काही बदल करून काय येतंय मध्येच मशीन मध्ये काही बदल करून आणि एचएमटी पर्टिक्युलरली एचएमटी सारखा वाण तिथे खूप पॉप्युलर आहे आजही शेतकऱ्यांमध्ये. त्याच्यामध्ये शिंदेबाईच्या संशोधन केंद्रावरून काही चांगलं संशोधन झालं आणि भाताचे काही नवीन जाती आल्या, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मला अपेक्षित होती डॉक्टर वाघमोडेंकडून, त्याबद्दल त्यांनी बोलावं असं थोडं अपेक्षित आहे. तर तिकडे सांगता फाईन राईस आणि मग थोडासा इकडच्या बाजूला असा कोर्स राईस आणि मध्ये आपण जे लिहिलेलं ते इंद्रायणी एक अतिशय चांगल्या प्रकारची जात आजही ती इंद्रायणी हा ब्रँड झाला खरं म्हणजे अगदी. तर आणि हे इंद्रायणी बद्दल आता इथे एक थोडस आपल्याला माहितीसाठी मी सांगतो, मी माझं हे म्यूट करतो व्हिडिओ. हा तर इंद्रायणीची गंमत अशी की दिस वॉज रिलीज इन 1987 आणि जवळजवळ 1998 पर्यंत म्हणजे 96-97 पर्यंत नक्कीच हा वान गेलाच नाही कुठे, म्हणजे अगदी मर्यादित थोडाफार वडगाव मावळच्या अवतीभोवती वगैरे असेल आणि ते इतकं चांगली व्हरायटी असून ती गेली नाही. मग ते आम्ही थोडासा मोठ्या प्रमाणावर त्याच्या पाठीमागे लागलो आणि डॉक्टर के व्ही देशमुख आपले आता जे डायरेक्टर म्हणून रिटायर झाले, ही वॉज अ पीओ त्यावेळेला नाशिकला, तर इगतपुरीचं संशोधन केंद्र आपलं आहे त्या भागामध्ये आणि तिथे झेडआरसी होती. त्या झेडआरसीमध्ये आम्ही ठरवलं की थोडं थोडं शीड आम्ही ऑन ग्रॅटिस देतो त्याला व्हाईस चान्सलरची परमिशन घेऊन की हे जस्ट टू पॉप्युलराइज दिस व्हरायटी आणि थोडं थोडं लोकांना दिलं अक्षरशः आणि ते इतके पीपल वेअर सो मच हॅपी की पुढच्या वर्षी त्याचा एकदम डिमांड आला. त्याचप्रमाणे आम्ही काही शील्ड इकडे पुणे ऍग्रिकल्चर कॉलेजच्या मार्फत भोर तहसीलमध्ये आमचे एक्सटेन्शन ब्लॉक असतात तो शेतकरी विद्यार्थ्यांसाठी, तर विद्यार्थ्यांच्या मार्फत तिथे मोठ्या प्रमाणात डेमॉन्स्ट्रेशन घेतले आणि इट हॅज बिकम सो पॉप्युलर की आज लोकांना सांगितलं आता समृद्धी किंवा हे दुसरे वाहन जे आले हे खरं म्हणजे अजून जास्त उत्पन्न देणारे आहेत. पण तरी देखील लोकांना आणि इव्हन ग्राहकांना सुद्धा ते इंद्रायणी पाहिजे असते, म्हणजे 10-12 वर्ष तो वाहन पडून राहिला आणि 97-98 पासून आज आता 2021 मध्ये आपण आलो 20-25 वर्ष हा वाहन अतिशय पॉप्युलर असा झालेला आहे ह्या भागामध्ये. तर हे काही किमाय आहे या व्हरायटल इम्प्रूव्हमेंटमध्ये. तर आता मी काशीदांना तेच म्हणतो की हे समृद्धीचे वगैरे त्यांनी आता दाखवले आपल्याला, काही शेतकऱ्यांनी 107 क्विंटल, कुणी 117 क्विंटल, 127 क्विंटल इतक्या चांगल्या प्रकारचं उत्पादन काढलेलं आहे. मी स्वतः त्याचे प्लॉट पाहिलेले आहेत आणि त्यामुळे ह्या व्हरायटीज किंवा इव्हन आता भोगावती आणि दुसरं व्हरायटीचं नाव मला येईना ते राधा फुले राधा फुले राधा
तर त्या व्हरायटी सुद्धा तिकडे चांगल्या पॉप्युलर झाल्या. पण त्या भोगावतीमध्ये सम शटरिंग वॉज द प्रॉब्लेम. डेट सुरू झालं की ती सगळं शटरिंग व्हायचं. तर असे काही लहान सहान गोष्टी आहेत त्या व्हरायटल इम्प्रुव्हमेंट मध्ये, त्या लक्षात घेऊन आता पुढची दिशा काय आहे, कशी असावी. विशेषतः मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे की विदर्भातील शेतकऱ्यांसाठी, ईस्टर्न विदर्भातील शेतकऱ्यांसाठी नेमका आपला ब्रीडिंग प्रोग्राम काय आहे याच्याबद्दल थोडस डॉक्टर वाघमोडेंनी जरा हायलाइट करावा अशी माझी त्यांना विनंती आहे. मला वाटतं ही आहे जॉईंट वाघमोडे डॉक्टर वाघमोडे. आता वेळ फार कमी आहे आपल्याकडे, हार्डली 10 मिनिटं शिल्लक आहेत. तर तुम्ही आता 10 मिनिटांमध्ये आम्हाला थोडक्यात सांगा आता ह्या काय आपला प्लॅन आहे. आता एरिया प्रोडक्शन वगैरे जाऊ द्या, त्याच्याबद्दल काही फार बोलायची गरज नाही. ओके हॅलो वाघमडे सर बोलताय आपण. हॅलो वाघमडे जरा प्रॉब्लेमच दिसतो. त्याने अनमोट पण केलेलं आहे पण ते बोलत नाहीयेत. हा नाही आता बघूया, जर बोलले तर ठीक, अदरवाईज वी विल प्रोसीड फॉर क्वेश्चन आन्सर, त्याच्यामध्ये काही कव्हर करता येईल. देशमुख सर यशव चंद्रपूर काहीतरी बोलू इच्छित बघा त्यांना काय ओके त्यांचा काहीतरी एक्सपिरियन्स शेअर करू शकतो बासमती संबंधी. घोरपडे आहेत का? नाही नाही माहित नाही मला, पण प्रश्न तर याच्यात आहे, चार्ट मध्ये आहे त्यांचं. ओके ओके नाही आपण नाही नाही एसओ नाही डॉक्टर उषा मॅडम आहेत, त्या तिथे भंडारामध्ये काम करतात, त्यांचा राईसचा अनुभव आहे. त्या असोसिएट डायरेक्टर ऑफ रिसर्च सिद्धेबाईला होत्या, त्यामुळं एडीआर असल्यामुळे उषा मॅडम बोलतील मला असं वाटतं. बासमती राईस बद्दल काहीतरी शेअर करू इच्छितात ते डॉक्टर उषा मॅडमच आहेत. त्या बोलतील डॉक्टर उषा मॅडम ना इकडे घ्या ऍक्च्युली तुम्ही. रुपाली मॅडम घेतले सर पॅनलिस्ट मध्ये ठेवलंय, पॅनलिस्ट मध्ये घ्या त्या बोलतो मॅडम आपण बोला. डोंगरवार मॅडम आपण आपला माईक अनम्यूट करता का कृपया? हॅलो बोला सर. नमस्कार. आता देशमुख सर बोलले ना बासमती राईस बद्दल, बासमती राईस ची लागवड सुरू झाली होती भंडारामध्ये, बऱ्यापैकी क्षेत्र पण वाढलं होतं, मिल पण दिली गव्हर्नमेंटनी. पण त्या मिलचं काय झालं की ते जे मिल मालक आहे ते म्हणे मी तुम्हाला दडून देणार नाही, मिलिंग करून देणार नाही, तुम्ही सगळा बासमती मला विका, मी एक्सपोर्ट करतो वगैरे वगैरे. त्याच्यामुळे ते त्यांचं थोडे प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे बासमती पूर्ण बंद झाली भंडारामधली. हॅलो हा, तर ते म्हणजे त्याच्यामुळे या भागातील जे बासमतीचं हे होतं सर क्षेत्र, ते सगळं शेतकऱ्यांनी आता म्हणजे घेत नाही ते बासमती, नाही तर बऱ्यापैकी वाढलं होतं आणि चांगले पैसे पण मिळत होते शेतकऱ्यांना, हेच सांगायचं होतं मला. बाकी नाही, अजूनही आपण जर काही बोलू इच्छित असाल विशेषतः भंडारा चंद्रपूर गडचिरोली ह्या भागासाठी राईस बद्दल आपला अनुभव काही सांगणार असाल तर सांगायला हरकत नाही. आता राईस मध्ये कसं आहे सर, भंडारा चंद्रपूर मध्ये वगैरे ते आपले गव्हर्नमेंटचे केंद्र सुरू झालेले आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला इकडच्या शेतकऱ्यांचा भर हा फाईन राईसवर होता. आता ते जाडा राईस माग पाहत आहे कारण की ते वजनाला जास्त असतं आणि केंद्रावर घेतलं जातं. तर ते हा 1800-1900 रुपये त्यांना MSP मिळते, परत 500 रुपये बोनस पण मिळाला मागचे 1-2 वर्ष. त्याच्यामुळे आता त्यांचा कल जरा ठोकरधानाकडे वाढलाय सर. अच्छा. आणि त्या हा उत्पादकता जास्त आहे आणि वजन जास्त असतं आणि ते लगेच मळणी झाल्याबरोबर थ्रेशिंग झाल्याबरोबर त्यांना केंद्रावर विकता येतं. धान खरेदी केंद्र सुरू झालेले आहे तिकडे, त्यावर ते विकल्या जातात, त्याच्यामुळे सध्या तिकडे हे आहे. बाकी इथे आता सध्या कृषी संशोधन केंद्र शिंदेवाही आणि साकोलीला संशोधनाचं काम सुरू आहे. त्यांनी मागच्या वर्षी रेड राईस काढला, आता यावर्षी दुसरा एक हलका वाण पण जाड्यामध्ये काढलेला आहे सर. ओके म्हणजे आपण जे आणि शक्य आता वाघमोडे ते पाहत असतील, पण त्यांना पाहिजे असेल तर इकडे काही ज्या व्हरायटीज असतील, कारण इकडे जया वगैरे सारखे जाडे बरडे वाण पण भरपूर उत्पादकता असणारे कोकणामध्ये केले आहेत लोकांनी पूर्वी. 184 सारखा फाईन राईस असताना सुद्धा
हे सुद्धा काही लोक करत होते. त्याचप्रमाणे आता हा समृद्धी सुद्धा जो वाण आता हे सांगत होते काशीद हा वडगाव पावळवरून प्रसारित केलेला आहे जिथे 127 क्विंटल वगैरे आलं. तर याच सुद्धा एका दिवशी ट्रायल साठी म्हणून त्यांनी इकडचं काही शिंदेवाईला साकोलीला पाहिजे तर पहिल्यांदा आपल्या रिसर्च स्टेशनवर प्रयोग करून पाहावेत. त्यांना जर वाटलं की हे चांगलं आहे ऍक्सेप्टेबल आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना देता येईल. याच्यामध्ये आपण आता मी 10 मिनिटात आपण ओळखतो. पारंपरिक भाताच्या जाती जर आपण पाहिल्या आपल्या वेगवेगळ्या विभागात काला जिरग आहे, घनसाळ आहे, कोथिंबीर साळ आहे, चंपाकली आहे, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काय आता ब्रँड आपल्याकडं घेतले जातात. बेलावालाई, पटनी, मुनगा सारखे रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये आहेत. आंबेमोहर पुणे कसबई थिलसाई ठाणे जिल्ह्यात आहेत. पांढरी लुचाई आहे, चिनोर सुगंध आहे, पूर्व विदर्भात आहेत. स्क्रीन हॅलो बोला सर आपला आवाज. हा याच्यात मध्ये जर पाहिलं तर आपण पारंपरिक भाताच्या ज्या जाती आहेत नंतर महाराष्ट्रातलं जे भातावरील संशोधन केंद्र आहेत ते वेगवेगळे कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत 5 संशोधन केंद्र आहेत. नंतर पश्चिम महाराष्ट्रात राधानगरी कोल्हापूर. याची गरज नाही डॉक्टर वाघमोडे, याची गरज नाही. आता वेळ फार कमी आहे. मला एवढं सांगा की सध्या ज्या प्रचलित जाती आहेत त्याच्यामध्ये कुठल्या सध्या टॉपला आहेत आणि कुठल्या व्हरायटीज आणखी वाढवण्याची गरज आहे, कुठलं मल्टिप्लिकेशन मध्ये आणखीन घेण्याची गरज आहे हे सांगा. की आता हिस्टॉरिकल वगैरे किंवा स्थानिक जाती हे नको आपल्याला. इमिजिएटली आता शेतकऱ्यांना वापरता येईल अशी टेक्नॉलॉजी फक्त आपल्याला पाहिजे आणि त्या दृष्टीने व्हरायटीज बद्दल फक्त बोला. हा आता याच्यामध्ये जर विभागवर आपण पाहिलं तर कोकण विभागात जर पाहिलं की आता रत्नागिरी 24 आहे हा मध्यम बारीक जाण्याचा आहे वाहन. नंतर कर्जत 7 आहे. नंतर रत्नागिरी 1 आहे लांबट जाड्या प्रकारातला आहे. आणि नंतर जर दुसरे जर वाहन पाहिले तर आपल्याला कर्जत 7 आहे, रत्नागिरी 24 आहे. तर रत्नागिरी 6, 7, 8 असे आपण नवीन विकसित केलेले आहेत. रत्नागिरी 7 हे नवीन भात जात आपण विकसित केलेली आहे. त्याच्यामध्ये पाहिलं जर आपण तर लाल भाताची जात विकसित आपण केलेली आहे. त्याच्यामध्ये झिंक आयरन आणि ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा कमी आहे जेणेकरून आपण ब्लड शुगर असणाऱ्या सुद्धा लोकांना ते खायला योग्य आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरी 8 ही आपण भात जात विकसित केलेली आहे. ती राष्ट्रीय स्तरावर देखील 6 राज्यासाठी शिफारस झालेली आहे. त्याच्यामध्ये हॅलो डॉक्टर वाघमोडे, एक मिनिट, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या की आज मितीला कुठल्या जातीचं किती बियाणं उपलब्ध आहे की ते तो वाण समजा विदर्भामध्ये ईस्टर्न विदर्भामध्ये लागवडीसाठी हा अमुक वाण शिफारशीत आहे त्याचं एवढं बियाणं उपलब्ध आहे महाबीजकडे असेल किंवा आणखीन कोणाकडे असेल. कोकणामध्ये याचं ह्या वाणाचं एवढं बियाणं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या वाणाचं एवढं बियाणं आहे आणि हे वाण सध्या शेतकऱ्यांनी करावेत अशा प्रकारचं पाहिजे. बाकी चिरी आपल्याला अजिबात नको. ओके ओके. तर याच्यामध्ये आपल्याकडं कर्जत 7 हे वाहन आपण रत्नाच्या कालावधीत आहे म्हणजे साधारण 4 महिन्यात तयार होतं. नंतर रत्नागिरी 6 जे आहे मध्यम बारीक दाण्याचं आहे तयार होतं. बियाणं आपल्याकडं हॅलो कोकण कृषी विद्यापीठाकडे बियाण्याची उपलब्धता किती आहे ते सांगा ना डॉक्टर वाघमोडे. तुम्ही आता शेवटच्या कन्क्लुजन कडे गेला तरी चालेल, वेळ संपलेला आहे. कारण इंटरप्शन खूप झालं तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये. शेवटच्या कन्क्लुजन मध्ये जाता. हा याच्यामध्ये आपण सर सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडं वेगवेगळ्या भागानुसार जर पाहिलं तर कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत जे काही आपण टार्गेट ठेवलेले आहेत तिथं वेगवेगळ्या दाण्याच्या प्रकारचा प्रिफरन्स दिलेला जातो. वेगवेगळ्या कालावधी आहेत, ग्रेन टाईप आहेत आणि प्रक्रिया उद्योगासाठी वेगवेगळे काही पोहा आहे, कुरमुरा आहे, भडक मुरमुरे आहे. ह्या दृष्टिकोनातून आपण भात जातीचे त्याचा विकास केलेला आहे आणि करत आहोत. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला सुगंधी जाती सध्या जास्त करून आपल्याला मागणी आहे.
त्याच्यामध्ये इंद्रायणी सारखा मोठा ब्रँड तिथं आहे, त्याच्या दृष्टिकोनातून फुले समृद्धी आणि इतरही जातीचा आपण हे करत आहोत. नंतर आंबेमोहर प्रकारातले काही ज्या सुगंधी जाती आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा आपण प्रयत्न चालू आहे आणि ते उद्दिष्ट त्या विभागात आहे. नंतर विदर्भाचा जर विचार केला तर तिथं आपल्याला अति बारीक आणि मध्यम बारीक अशा प्रकारच्या जातीचा मागणी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण वेगवेगळे वाहन तिथे विकसित केलेले आहेत. पीडीकेव्ही HMT सोना सारखे किंवा पीडीकेव्ही किसान आहे, खमंग आहे, अशा नवीनही जातीचा तिथं विकसित केलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तिथं बियाण्याची उपलब्धता करून देण्यात येत आहे. आणि आपल्याला नवीन जर आपल्याला आता संशोधन आपल्याकडे हाती घेण्याचे जे काही आहेत तर त्यामध्ये आता ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्याचबरोबर आता सुधारित सुद्धा जे संशोधन आहे की स्पीड ब्रीडिंग सारखा कन्सेप्ट आपण हाती घेत आहोत. त्याच्यामध्ये एकाच वर्षात 3-3 जनरेशन आपण रेस्ट्रिक्टेड ग्रोथ करून आपण एका वर्षात 3-4 जनरेशन आपण ऍडव्हान्समेंट करू शकतो सेग्रिगेशन. त्यामुळे 10 वर्ष म्हणजे 3 वर्षाचा कालावधी किंवा 6 वर्षाचा कालावधी 3 वर्षापर्यंत आपण आणून म्हणजे जे वराठीचा 12 वर्षाचा जो काय रिलीज होण्याचा कालावधी आहे तो 6 वर्षापर्यंत आपण करू शकतो, तो एक आपण घेतलेला आहे. मार्कर असिस्टेड सिलेक्शनचं सुद्धा आपण संशोधन वेगवेगळ्या विद्यापीठाच्या अंतर्गत चालू आहे. त्याच्यामध्ये मग BLP आहे, कर्पारोग आहे किंवा काही क्युटीएल क्वालिटीसाठी सुद्धा आपण त्याच्यामध्ये भर देत आहोत. तसेच ज्या विभागवार ज्या गरज आहे त्यानुसार आपण आता संकरित भात जातीचा सुद्धा उत्पादनाच्या दृष्टिकोनातून आपण जास्त संशोधनावर भर देण्यात आत आहे. त्याच्यामध्ये CMS लाईन जी आहेत ती आपण स्वतः डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक 25 CMS लाईन वेगवेगळ्या दाण्याच्या प्रकारात विकसित केलेल्या आहेत. फर्स्ट फेजमध्ये सर आपण जे संकरित भाताचे वाहन होते ते लॉंग सिलेंडर होते, परंतु आता कंज्युमरचा जो कल आहे की अति बारीक किंवा मध्यम बारीक प्रकारातले संकरित वाहन पाहिजे, ते मध्यम बारीक प्रकारातल्या वाहन विकसित करण्यासाठी आपल्याला मादी वाहन हवे असतात, त्या प्रकारचे मादी वाहनही आपण विकसित करत आहोत. वाघमोडे साहेब मला वाटतं आता वेळ अत्यंत कमी आहे, आपल्याला वेळ झालेला आहे. कन्क्लुजनकडे तुम्ही शेवटला जा आता. हा कन्क्लुजन करतो सर. स्लाइड अनशेअर करा, तुमचं प्रेझेंटेशन अनशेअर करा. ओके सर, ओके. आणि मग कन्क्लुजनचं बोला. हा याच्यामध्ये सर आपण संकरित भात जातीचं सुद्धा आपण नवीन जे काय आहेत त्या मध्यम बारीक दाण्याचे जे मादीवान विकसित करून आपण हायब्रिड पण आपण लवकरच देण्याचा आपण म्हणजे शेवटच्या स्टेजला त्याचं हे आहे म्हणजे संशोधन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विविध किडी आणि रोग ह्याच्यात जर जिथं जिथं आपल्याला प्रश्न उद्भवतात त्या दृष्टिकोनातून आपण वेगवेगळ्या विभागात जिथं समजा कोकण विभागात फोडकिडा आहे, तपकिरी तुडतुडे आहेत, निळे भुंगीरे आहेत, अशा प्रकारचा जो प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी आपण तिथं संशोधनावर जोर देत आहोत. काही ठिकाणी जिथं उपपदार्थ हवे आहेत पोहा कुरमुरा भडंग मुरमुरे अशा प्रकारेसाठी सुद्धा लाल भात आहेत, न्यूट्रिशन राईस आहे, त्याच्यामध्ये आता आपण संशोधन फोकस केलेलं आहे कोकण कृषी विद्यापीठाने आणि डॉक्टर म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने देखील एक लाल भाताची व्हरायटी विकसित केलेली आहे. त्याच्यामध्ये देखील आपण झिंक आयर्न आणि प्रोटीनची मात्रा आपण त्याच्यात वाढवण्याचा त्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आपल्याला माहिती आहे की भात जे काही पीक आहे ते रिसर्च पुअर लोक बऱ्याचशा लोकांच्या आहारात आहे आणि सर्व गरीब लोक ते बऱ्याचशा ठिकाणी भाताचा सेवन रोज करत आहेत, त्यांचं प्रमुख अन्न आहे. अशा ठिकाणी माल न्यूट्रिशन होऊ नये या दृष्टिकोनात जर लाल भात किंवा न्यूट्रिशियस भाताचा त्यांनी आहारात उपयोग केला तर निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आपण संशोधन हाती घेण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय स्तरावरचं जे काही संशोधन आहे त्या दृष्टिकोनातून आपल्या राज्यात देखील ह्या नवीन आस्पेक्टचा आपण विचार करून त्या दृष्टिकोनाने नवीन जाती देण्याचा आपण म्हणजे संशोधन हाती घेतलेलं आहे. ह्या 3 जे महत्वाचे आस्पेक्ट आहेत, झिंक आहे, आयर्न आहे, प्रोटीन, हे सुधारण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. संकरित भात जातीचा जे तो आस्पेक्ट आपण घेतलेलाच आहे, किडी रोगाचा आहे. नंतर दुसरा स्पीड ब्रीडिंगचा हा जो आस्पेक्ट आहे तो स्पीड ब्रीडिंगचा आस्पेक्टही आपण आता तो म्हणजे सुरुवात कृषी संशोधन केंद्र आपले कर्जत इथे सुरू केलेलं आहे आणि निश्चितच इन्फ्रास्ट्रक्चर करून तात्पुरते आम्ही पहिले जनरेशन आता सुरूही या सीझनमध्ये आपण केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं नवीन आपल्याला संशोधन हाती घेऊन निश्चितच शेतकऱ्यांच्या किंवा कन्झ्युमरच्या ज्या काही मागण्या आहेत डिमांड आहेत
त्या दृष्टिकोनात आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता नेटमुळे इकडं खूपच प्रॉब्लेम आहे, मला जरा व्यवस्थित प्रेझेंटेशन करता आलं नाही, परंतु बरेचसे मटेरियल आपण चांगले कंपेअर करण्याचा प्रयत्न केला. परंतु देशमुख साहेबांनी आणि सर्व आपले मेटचे सर्व मान्यवरांनी जी मला थोडं काही बोलण्याची शेअर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद डॉक्टर वाघमोडे साहेब. थोडस म्हणजे तुमच्या नेटमुळं प्रॉब्लेम झाला नसतं, तुमचं प्रेझेंटेशन सगळं झालं असतं, वेळ गेला काही हरकत नाही. डॉक्टर काशीद आणि डॉक्टर वाघमोडे या दोघांचे मी खरं म्हणजे धन्यवाद देतो, आज आपण अमूल्य वेळ दिला. यामध्ये प्रश्नोत्तर मध्ये फार प्रश्नोत्तर नाही आहेत, एक दोन लोकांना तिथे बोलायची इच्छा आहे. एक आहेत डॉक्टर उदय पाटील, त्यांनी आता वनामतीमध्ये मला वाटतं ऍडिशनल डायरेक्टर आहेत, त्यांना चंद्रपूर जिल्ह्याविषयी त्याचा जो अनुभव एसएओ म्हणून त्यांना थोडक्यात बोलायचं आहे. तर डॉक्टर उदय पाटील आपण थोडक्यात आपण आपलं मांडा एक दोन मिनिटांमध्ये, आणि त्यानंतर सचिन पाटील महाबिलचे आहेत, त्यांना कोकणातील भाताविषयी बोलायचं आहे. तर दोन दोन मिनिट आपल्याला प्रत्येकांना देतो. डॉक्टर उदय पाटील साहेब, उदय पाटील बोलतो आपण, बाकी प्रश्न उत्तर नाही आहेत आपल्या याच्यामध्ये, फक्त या दोघांना बोलायचंय. तर मॅडम रुपाली मॅडम, सचिन पाटील सर आपला माईक अनम्यूट करता. सचिन पाटील मॅडम, हा माईक प्लीज अनम्यूट करा. आणि हा सर आवाज येतोय? हा येतोय, बोला सचिन पाटील. हा सर, मी ह्या कोकण विभागातून बोलतोय, महाबीजचा प्रतिनिधी आहे. आपल्या ह्या कोकण विभागामध्ये साधारण 700 ते 800 हेक्टरवर बीज उत्पादनाचा कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्या विद्यापीठाच्याच व्हरायटी असतात, फक्त जया एक सोडली व्हरायटी, तर बाकीच्या आपल्या कोकण विद्यापीठाच्या जाती असतात. तर त्याच्यामध्ये आता वाघमोडे सरांनी सांगितलं तसं नवीन जाती कर्जत 8, कर्जत 9, रत्नागिरी 6, रत्नागिरी 5, रत्नागिरी 7 लाल भात आहे आणि रत्नागिरी 8. तर ह्याच्यामध्ये सर्व उत्कृष्ट जी जात जर म्हणली तर, कारण आता कोकणमध्ये पहिला बारीक दान तर ह्याचा खूप समावेश होत होता, पण आता कसं शासकीय भात खरेदी केंद्र चालू झाल्यामुळं शेतकऱ्यांना तिकडं वाण देणं जास्त परवडतं, त्याच्यामुळं आर्थिक गणितासाठी शेतकरी आता जाड धानाकडे वळलेला. त्याच्यामुळं काय होतंय की आपले जे फाईन राईस आहेत म्हणजे भात आहेत तर त्याच्याकडे थोडा कल कमी झालेला आहे, त्याच्यामुळं ह्या जातीचं म्हणजे आता प्रोडक्शन प्रोग्राम खूप कमी होत चाललेला. तर त्या अनुषंगाने आता विद्यापीठाचे जे कर्जत 8, कर्जत 9, कर्जत 3 अतिशय सुंदर भात आहे, तो जयाच्या तोडीस तोड कोकणमध्ये राबवला जातो. जया ही एक असा वाण आहे सर की त्याला कुठलाही रोग येत नाही आणि हमखास उत्पादन देणारा वाण असल्यामुळं रायगड जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रामुख्यानं त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. पण कर्जत 8, कर्जत 9 हे आता मागील 2-3 वर्षापासून जे रिलीज झालेले वाहन आहेत त्यातला मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एक्सटेन्शन करण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, तरी पण बीज उत्पादनासाठी तो म्हणावा असा शेतकऱ्यांचा त्याला प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर थोडं संशोधन करणं गरजेचं आहे. रत्नागिरी 8 ही जी आता नवीन जात आलेली आहे विद्यापीठाची, वाघमोडे सरांनी कदाचित ती शोधून काढलेली आहे असं माझं समजतंय, अतिशय सुंदर वाहन आहे आणि पुढच्या 4-5 वर्षामध्ये त्या वाहन म्हणजे अगदी कोकणमध्ये क्रांती करून टाकेल एवढं मात्र नक्की, कारण त्याचं जेवढं अवेलेबल बियाणं यंदा विद्यापीठाकडून आम्हाला भेटलं तेवढं आम्ही पूर्ण म्हणजे काही दिवसामध्येच ते संपून गेलेलं आहे, ब्रीडर सीट पण त्याचं अवेलेबल झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं कोकणचा थोडा अहवाल आहे. तर माझं एवढंच मत आहे की कर्जत 8, कर्जत 9 आणि रत्नागिरी 5, रत्नागिरी 6 ह्या वाहनामध्ये थोडस संशोधन होणं गरजेचं आहे, शेतकरी त्याला का घ्यायला नकारत आहेत हे थोडस जर त्याच्यावर रिसर्च झाला तर खूप बरं होईल. धन्यवाद सर. धन्यवाद सचिन पाटील साहेब. उदय पाटील, त्यांना चंद्रपूरचा अनुभव काही सांगायचा आहे. उदय पाटील आहेत का? अनम्यूट केलेला आहे सर त्यांनी. हा बोला उदय पाटील जी, बोला सर. नमस्कार सर. सर मी एसएओ चंद्रपूर म्हणून जवळजवळ 3 वर्ष होतो. तर सर काही विदर्भामध्ये पर्टिक्युलरली अजूनही म्हणजे हा जो वरचा ट्रॅक्ट आहे म्हणजे नागपूर पासून गोंदियापर्यंत तो बऱ्यापैकी बोल्ड झालेला आहे, बोल्ड सीडचा म्हणजे त्याच्यात आता पर्सेंटेज जे आहे फाईन राईसचं ते कमी झालेलं आहे, म्हणजे ते साधारणतः 30-40% आलेलं आहे असं माझा अंदाज. आणि चंद्रपूरचं मला बोलायचं झालं तर चंद्रपूरमध्ये साधारणतः ब्रह्मपुरी आणि नागबीड सिंदेवाईचा जो भाग आहे तिथे बोल्डचं प्रमाण वाढलेलं आहे. जसं आता डोंगरवार मॅडम म्हटल्या की तिथं आता गव्हर्नमेंटने इन्सेंटिव्ह द्यायला सुरुवात केली असल्यामुळे साधारणतः 2300-2350 रुपये भाव पडतो क्विंटलला जाडा राईस असला तरी, आणि तो फाईन राईस म्हणून विकला जरी मार्केटला शेतकऱ्यांना
साधारणतः जो रेट मिळतो तो तेवढाच मिळतो फाईनलाही. त्यामुळे लोक आता तिकडे प्रिफर करायला लागले बोर्डला. आणि उत्पादकता जास्त आहे आणि किडीचं प्रमाण थोडं कमी असतं बोर्डला, तर तो एक भाग आहे. आणि पर्टिक्युलरली हा जो भाग आहे सिंदेवा ही नागबीड ब्रह्मपुरी आणि तो जरा फाईन कमी होऊन तिथं जाडा वाढला, परंतु अजूनही गोंडपिंपरी मूल सावली हे जे काही चंद्रपूर आणि हा जो काही भाग आहे तिथे मात्र जवळजवळ 90% फाईन राईस टिकून आहे. पण सर तिथं आता जशी आपली चर्चा झाली बासमती राईसची, तर तिथं बासमती राईस अजून आलेला नाहीये. कारण तिथल्या ज्या मूळ व्हरायटी आहेत फाईन राईसच्या त्या अजूनही टिकून आहे. आणि तिथले जे आता मिल्स आहेत मूल मधल्या त्या लेटेस्ट ह्या 2 वर्ष अद्ययावत झालेल्या आहेत. म्हणजे त्यांची उत्पादक म्हणजे जी प्रोसेसिंग कॅपॅसिटी आहे ती खूप वाढलेली आहे. 5-5 कोटीचे प्लांट त्यांनी वाढले टाकलेले आहेत आणि इम्पोर्टेड मशिनरी सर्व तिथे बसवलेली आहे. आणि तिथले जे जीवन क्वांटमवार आहे एका मिलचे मोठ्या मिलचे मालक त्यांनी मला मागे सांगितलं होतं, आता या कोरोनामुळे बाहेरच्या देशांमध्ये जाड्याला आणि बारीकला दोन्हीला प्रचंड डिमांड तयार झालेली आहे भारतातल्या राईसला. पर्टिक्युलरली आफ्रिकन कंट्रीजला सुद्धा जाडा राईस हे भारतातल्या त्यांना खूप डिमांड झालेली आहे. आणि फाईन राईसच्या बाबतीत सर सांगायचं झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे की चंद्रपूरचं नाव घेतलं की भारतात कुठेही ते नुसतं चंद्रपूरचं नाव नुसतं नावावर फाईन राईस उचलला जातो. त्यामुळे तिथल्या ज्या सध्या व्हरायटीज आहेत त्या टिकून आहेत. पर्टिक्युलरली जय श्रीराम श्रीराम HMT पण त्यातल्या सुगंधी कमी, म्हणजे साधारणतः त्यातले माझ्या अंदाजाने 25-30% सुगंधी, बाकी बिगर सुगंधी म्हणजे असं श्रीराम जय श्रीराम बिगर सुगंधी आहेत त्या तिथं असतात. परंतु सर आजही मी आपल्याला मुद्दाम इथं नम्रपणे सांगू इच्छितो की साधारणतः जगभरात सगळीकडे आता कुणी गेलं बाजारात तर सुगंधी आणि फाईन राईसची डिमांड करतं. त्यामुळे म्हटलं तर फक्त उत्पादकतात वाढ करणे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि सर जसं आता व्हरायटीजच्या बाबतीत दोन्ही शास्त्रज्ञांनी चर्चा केली आणि आपणही सर चर्चा करत आहात, तर फाईन राईसच्या बाबतीत सर सांगायचं झालं तर आज ज्या व्हरायटीज बाजारात कृषी सेवा केंद्रावर विकायला येतात त्यामध्ये मी मुद्दाम चर्चा केली होती सावलीला मुलला त्या कृषी सेवा केंद्रांवर, तर ह्या ज्या रिसर्च व्हरायटी आहे सर त्यांनी खूप धुमाकूळ आहे. म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीज त्या प्रत्यक्ष केंद्रावर येतात आणि शेतकरी मग जी नाव येईल ते त्याप्रमाणे ते समोर येते. म्हणजे प्रत्यक्षात जी चॅनल तयार व्हायला पाहिजे म्हणजे येऊन विकेल पिकेलच्या अभियानात गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं सुरू झालेलं आहे की जे कस्टमर डिमांड असते त्याप्रमाणे जे चॅनलाइज व्हायला पाहिजे सीड प्रोडक्शन पासून तर कस्टमर पर्यंत ते सर म्हणजे तसं व्हिज्युअलाइज होत नाही. तर सर हे काही मुद्दे म्हणजे आपल्या पुढे नम्रपणे मांडू इच्छितो की जे मला असं वाटलं की आपल्या पुढे मांडावे. धन्यवाद सर. धन्यवाद उदय पाटील साहेब, खूप छान माहिती दिली तुम्ही चंद्रपूरची आणि तुमचे अनुभव सांगितले. मी डॉक्टर लवंदे सरांना विनंती करतो की आपण कोकणातला जो आपला अनुभव आहे राईस विषयी तो थोडक्यात नमूद करावा. थँक्यू. महत्वाचं पीक आहे 4.5 लाख हेक्टर वरनं ते आता कमी होत 3.5 वरती आलेलं आहे, कारण भात लागवड परवडतच नाही, माणसं लागवडीला मिळत नाही, यांत्रिकीकरणाचा प्रॉब्लेम आहे कारण छोटी छोटी कचरा आहेत, त्या गोष्टी आहेतच. पण मला एक प्रश्न म्हणजे आता त्याचं उत्तर कोणी द्यावं ते हे ठरवतील काशीत किंवा SRT आणि SRI SRI फार आपल्याकडे चालणार नाही, जे बिहार किंवा UP ईस्टर्न UP वगैरे ह्या भागामध्ये त्याचं सक्सेस नोंदवलं गेलेलं आहे. कारण आपल्याकडे पाऊस जास्त आहे, सबमर्ज कंडिशन असते, रोपं बारीक लावली तर ती वाहून जातात, मॉर्टॅलिटी खूप होते. पण त्याच्या विरोधात SRT इतकी पॉप्युलर होऊन राहिलेली आहे, भडसावळ्यांचं जे टेक्निक आहे. खरं तर त्यांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी असताना 14-13 साली कर्जतलाच SRT वर्सेस ट्रान्सप्लांटेड राईस हा एक प्रयोग घेतले, म्हणजे कर्जतला घेतले, नंतर रेपोलीला घेतले, त्याच्यानंतर दापोलीत घेतले. दुर्दैवाने आपले रिझल्ट बाहेर आलेच नाही आणि जसं काशींनी सांगितले की अजून त्याला अग्रेस्कोची मान्यताच नाही आहे. म्हणजे कुठेतरी आपण विद्यापीठ दोन्ही विद्यापीठ किंवा तिन्ही म्हणूया PKV सहित ह्या बाबतीत मागे पडतो. आपण एक शेतकऱ्याचे फॉलोअर त्या बाबतीत होऊन राहिलं असं मला वाटतं, कारण आजच्या घडीला ट्रान्सप्लांटेड राईसमुळे इतकं पडलिंगमुळे एवढं सिल्ट वाहून जातंय, लाखो टन माती अरबी समुद्रात वाहून जाते. परंतु निदान वरचा जो घाट माथ्यावरला आहे किंवा थोड्याशा वरका जमिनीवरती जिथं राईस घेतला तो तिथे SRT मोठा वाव आहे, याच्यावरती खरं या तिन्ही विद्यापीठांनी कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं सॉल्ट टॉलरन्स खार लँडचा प्रश्न आहे. 60,000 हेक्टर क्षेत्र आहे, अजूनही त्याच व्हरायटी पनवेल आणि 1 आणि पनवेल 2
ह्याच लावले जातात. पण खारलँड सुद्धा आता श्रिंक हो राहिलंय कारण इंडस्ट्रियलायझेशन कोकणामध्ये वाढतंय. बऱ्याचशा जमिनी कुठे एअरपोर्टला गेल्यात. आमचेच जवळपास 50 एकर जमीन नवीन एअरपोर्टसाठी अधिग्रहित केली गेली, त्याच्या जागी दुसरी क्षेत्र दिलेलं आहे. परंतु हे याच्यावरती काम आणखी होणं गरजेचं आहे बियॉन्ड पनवेल 1 and 2. आणि दुसरा प्रश्न असा आहे की सबमर्ज टॉलरन्स हा कोकणामध्ये फार मोठा विषय आहे. डॉक्टर वाघमारे कदाचित याच्यावर बोलले असते मला माहीत नाही, परंतु याच्या संबंधाने भुवनेश्वरची जी इन्स्टिट्यूट आहे खूप चांगलं काम झालेलं आहे. त्याचं जीन उपलब्ध आहे, त्याचा वापर करून आपल्याकडे आपल्या व्हरायटीमध्ये हा जीन ट्रान्सफर करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर सह्याद्रीच्या पुढे काय, म्हणजे मागच्या एका याच्यामध्ये विचारलं व्हॉट इज बियॉन्ड सह्याद्री, म्हणजे सह्याद्रीने क्रांती केली वगैरे ठीक आहे, पण सह्याद्रीची लागवड महाराष्ट्रात किती होते. जे होते ते यूपी किंवा बिहार ईस्टर्न यूपी या भागामध्येच होते. आणि पूर्वी ज्या 5-6 कंपन्या तसं मल्टिप्लिकेशन करत होत्या, सिंजेंटा, प्रोएग्रो, पायनियर आणि आणखी, तर आज किती प्रोडक्शन होत आहे. आणि मग याच्या संबंधाने जी मेल स्टरिलिटी आहे, या सगळ्या व्हरायटी ज्या कर्जतच्या आहेत आणि रत्नागिरीच्या आहेत, याच्या बॅकग्राऊंडमध्ये आपण आतापर्यंत काय आणलेले नाहीत. म्हणजे सुरुवात केली असेल कदाचित, परंतु त्याच्यावर आधारित ह्या ब्रीडिंग प्रोग्राम घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं हायब्रिड राईसच्या दृष्टीने. कारण पुढेच जास्त भवितव्य जे राहणार आहे ते हायब्रिड राईसलाच राहणार आहे. त्याच्यानंतर MSP फॉर फाईन राईस हा विषय का आपण प्रमोट करू नये. जर फायदा त्याच्यामध्ये जास्त मिळत असेल, केवळ भरड राईस किंवा जो मोठा बोल्ड ग्रेन राईस आहे त्याला जर त्याला MSP आहे, पैसे जास्त मिळतात म्हणून लोक त्याला आगोडीकडे वळलेत. आणि फाईन राईस आता कमी पडत चाललेला आहे. मला वाटतं धोरणात्मक आपण IMAT ने एक सूचना त्याच्यामध्ये केली पाहिजे की देर शुड बी अ सिस्टीम फॉर MSP फॉर फाईन राईस अँड बोल्ड राईस, हे विषय याच्यामध्ये घेतले पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न असा की विदर्भातला जो खारपान पट्टा आहे याच्यासाठी राईस मला माहीत नाही, मायंदे साहेब त्याच्यावरती जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतील. ज्या पनवेलच्या व्हरायटी आहेत किंवा ज्या सॉल्ट टॉलरंट व्हरायटी आहेत ह्या आपण त्या भागामध्ये प्रमोट का करत नाही आहोत, आता कोणी उत्तर द्यायचं हे ठरवावं, यांनी वाघमोडे किंवा काशी आणि मायंदे साहेब. धन्यवाद. धन्यवाद लवंदे साहेब. आता मला वाटतं प्रश्न उत्तर फारसे नाही आहे त्याच्यामध्ये. पॅनलिस्ट मधून कुणाला क्विक कॉमेंट असेल तर मला वाटतं पॅनलिस्ट मधून बोलावं कोणी असेल तर. सर मी उमाकांत दांगट थोडे मुद्दे मांडतो. दांगट सर बोला. सर लवंदे सरांनी आता जे मुद्दे मांडले त्याच्या अनुषंगाने मी बोलतोय की आपल्याकडे सर हायब्रिड आवाज येतो सर. हा येतोय. माझ्याकडे एकदम स्क्रीन बंद झाला. सर राईसच्या बाबतीमध्ये हायब्रिड सह्याद्रीच्या ज्या वेगवेगळ्या व्हरायटी रिलीज झाल्या, परंतु त्याचा महाराष्ट्रामध्ये सर त्याची स्वीकारार्हता फार कमी आहे. माहित नाही कशामुळे, परंतु त्याची क्वालिटी मला वाटतं फार चांगली नाही. त्यामुळे सह्याद्री राईस आपण कृषी विभागामार्फत देखील प्रमोट करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला शेतकऱ्यांनी स्वीकारलेली नाही वस्तुस्थिती आहे. त्याच्याऐवजी सर कोकण आणि विशेषतः पुणे जिल्हा या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आंबेमोहर राईसला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु त्याचं बीज उपलब्ध होत नाही. काही आमचे शेतकरी मित्र आहेत मावळामधले, त्यांनी देखील माझ्याकडे आंबेमोहर बद्दल विचारणा केली होती. माझ्या माहितीप्रमाणे सर आंबेमोहर ची डिमांड फार आहे आणि तो राईस ग्राहक फार मोठ्या प्रमाणावर त्याची डिमांड करतो आणि म्हणून शेतकरी देखील लावायला तयार आहे, परंतु त्याच्यामध्ये बियाणाचा प्रॉब्लेम आहे असं एक माझं ऑब्झर्वेशन आहे सर. दुसरं सर पूर्व विदर्भामध्ये ज्या व्हरायटीज आहेत फाईन राईस आणि बोर्ड राईस, त्या सर लोकल व्हरायटी जेवढ्या चांगल्या आहेत त्याची क्वालिटी फार चांगली आहे आणि त्यांची जी काही स्वीकारार्हते आहे ती पूर्ण देशामध्ये आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील आहे. त्यामुळे आपण मला वाटतं बसमती राईसच्या नादीत लागूच नाही, आपल्या ज्या चांगल्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्येच कशी आणखीन चांगली इम्प्रूव्हमेंट करता येईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि MSP च्या बाबतीमध्ये सर राईस साठी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया MSP जाहीर करत आणि ती फाईन राईस साठी आणि बोर्ड साठी दोन्ही साठी तीच आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेगळी व्हरायटी वाईज कधीच MSP मंजूर होऊ शकत नाही. त्यामुळं राईस साठी जी MSP आहे त्या MSP मध्ये बोर्ड राईसची दोन वैशिष्ट्य आहेत. एक तर त्या पेस्ट टॉलरंट व्हरायटीज आहेत
आणि विशेष म्हणजे वजनाला जास्त चांगल्या आणि त्यामुळे त्याची प्रोडक्टिव्हिटी जास्त, त्याच्यामुळे शेतकरी फाईन राईसच्या ऐवजी आता बोल्ड राईसला प्रिफर करतो. परंतु सरकारी जी खरेदी आहे एफसीआय मार्फत जी होते त्याच्या व्यतिरिक्त देखील अनेक ठिकाणी व्यापारी फाईन राईस मिलिंग करून फार चढ्या भावना म्हणजे 40 रुपये 50 रुपये 60 रुपये 80 रुपये 100 रुपयापर्यंत देखील काही फाईन राईसच्या व्हरायटीज मार्केटिंग केलं जातं. आणि त्या दृष्टीनं फाईन राईस वाले शेतकरी सर्वसाधारणपणे एमएसपीच्या पाठीमागे न लागता खासगी व्यापाऱ्यामार्फतच त्याचं मार्केटिंग करतात. आता त्यासाठी चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खासगी उद्योजक राईस मिलर मोठ्या प्रमाणात आहेत. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट खरी आहे की त्यांची त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मोनोपॉली आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली शेतकऱ्याचं शोषणच करतात. तर त्याच्याबद्दल कसा मार काढायचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा सर, कल्टिवेशन प्रॅक्टिसेस जे आहेत सर त्याच्यामध्ये यासाठी खरोखरच आमच्या भडसळे साहेबांनी पूर्ण देशामध्ये नाही पूर्ण आता आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मोठ्या मोठ्या फोरमवर त्याचे ते प्रचार प्रसार करत असतात आणि ते फार लोकांना ताबडतोब भावतं. आणि आता लवंदे सरांनी देखील ज्याप्रमाणे उल्लेख केला त्याप्रमाणे मला वाटतं एसआरटी जी टेक्निक आहे त्याच्यामध्ये आणखीन थोडं फाईन ट्युनिंग करून बीबीएफ मार्फत ती डायरेक्ट वापरता येईल का आपल्याला, कारण आता बीबीएफचा वापर जसा कोरडवाहू शेतीमध्ये पूर्ण राज्यामध्ये देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत लागलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मॉडेल्स देखील आता उपलब्ध आहेत. तर बीबीएफवरच जर आपण राईसच हे केलं डायरेक्ट पेरणी केली तर मला दांगड साहेब बीबीएफ बेस्टच आहे ते एसआरडी सर. नाही सध्या हे जे वापरतात ना सर, नाही नाही बेड बेड करून त्याच्यावर ते स्पॉट होल करून होल करण्याच्या ऐवजी ट्रॅक्टर माउंटेड किंवा सगळ्यानंतर आपण डायरेक्ट बीबीएफचा वापर केला तर रोप करायची तयार नाही आणि प्रत्येक ठिकाणी त्याची डिप्लिंग करायची सुद्धा गरज नाही सर. बरोबर. आणि त्याच्या बरोबरच आपल्याला खताची पेरणी देखील त्याच वेळेस करता येईल, प्लस बाजूला जे फरस पडतील त्याच्यामध्ये पाण्याची साठवणूक देखील होईल आणि पाण्याचं ड्रेनेज देखील होईल. त्याबरोबर आपल्या कृषी विद्यापीठामार्फत एसआरटीला पर्याय किंवा एसआरटीचं पुढचं फाईन ट्युनिंग करून बीबीएफचा वापर करून आपल्याला हे जर कल्टिवेशन प्रॅक्टिस जर इम्प्रूव्ह करता आल्या तर मला वाटतं ते शेतकऱ्याच्या दृष्टीनं जास्त फायदेशीर होणार आहे. त्या दृष्टीने देखील रिसर्च व्हावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद सर. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद दांगड साहेब. लवेकर साहेबांना आणखी काही बोलायचं? लवेकर साहेब बोला. मला एकच विचारायचं होतं की पूर्व विदर्भामध्ये पर्टिक्युलरली ब्रह्मपुरी या भागात डुबराज नावाचा एक राईस घेतला जातो आणि तो एक ठराविक एरियामध्येच आहे पण त्याची क्वालिटी ही अतिशय सुंदर आणि फार कमी कालावधीमध्ये येणारा आणि कमी क्वांटिटीमध्ये येणारा तांदूळ आहे. याबद्दल काही आपल्याकडे झालेलं आहे का संशोधनामध्ये? नाही सर कुठलं सर, भोजराज का? भोजराज डुबराज डुबराज योगराज का? डुबराज. अच्छा डुबराज. हा हा हा. ते सर मी माहिती काढतो कारण मी कानावरून गेलेलो आहे पण प्रत्यक्ष इकडे काही मीटिंग वगैरे याच्यामुळे प्रत्यक्ष इतकं बारीक जात नाही आलं मला, पण मी माहिती घेऊन सर सांगतो आपल्याला. सांगतो सर. हॅलो सर. हॅलो हॅलो. वाघमोडे सर बोलत आहेत का? हॅलो सर. याच्यामध्ये आपले जसे स्थानिक वाहन आहेत जसं आंबेमोहर आहे, कसबई आहे, थिलसा आहे, चिनूर आहे, त्या प्रकारचा हा डुबराज एक प्रकारचा आपला स्थानिक लोकल वाहन आहे, लोकल लँड रिक्षा आहे, तो सुगंधी आहे आणि चांगल्या प्रकारात त्याच म्हणजे चव आहे आणि मिलिंग त्याची क्वालिटी पण आहे. परंतु त्याचे जे काही इतर जे आता सरांनी चर्चा केली की आंबेमोहर किंवा इतरही कोथिंबीर साळ हे जे टॉल इंडिका व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये थोडस हाईटच्या दृष्टीने ते अडचण येते आणि लोळतात, त्यामुळे उत्पन्न कमी मिळतं. परंतु बाकीचे जे क्वालिटी गुणधर्म आहेत त्यासाठी आपण बऱ्याचशा व्हरायटीचं संशोधन म्युटेशन ब्रिडिंग हाती घेतलेले आहे. तशाच प्रकारचा हा डुबराज मध्ये सुद्धा सुधारणा करणं गरजेचे आहे. बाकीचे क्वालिटी चांगले आहेत. दुसरं याच दृष्टिकोनात जर मग आता विचारलं होतं
ते हायब्रिड राईस जे काय आता सरांनी सांगितलं की त्या दृष्टिकोनातून आपण मध्यम प्रकारच्या मध्यम मीडियम सिलेंडर प्रकारच्या हायब्रिड राईसचं आपण आता संशोधन हाती घेतलेलं आहे. सुरुवातीचा फर्स्ट बेस होता हायब्रिडचं, तर ते लॉंग सिलेंडर प्रकारातले दाण्याचा प्रकार होता. सुरुवातीच्या फेजमध्ये कंझ्युमरचे वेगवेगळे डिमांड असल्यामुळं पहिल्या 10 वर्षात खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स सह्याद्री सिरीजचा होता. नंतर जेव्हा मीडियम सिलेंडर शॉर्ट सिलेंडर अशा अति बारीक दाण्याच्या जेव्हा कंझ्युमरचा डिमांड वाढला त्या दृष्टिकोनातून ह्या हायब्रिडचा सुद्धा थोडस मागं पडत गेल्या. आता त्या दृष्टिकोनातून आपण त्या नवीन मध्यम सिलेंडर हायब्रिड तयार करण्यासाठी त्याला मादीवान लागतात. त्या दृष्टिकोनातून आपण मादीवान पण आता विकसित केलेले आहेत. त्याच्यावर आपण हायब्रिड कॉम्बिनेशन सुद्धा आपण विकसित केलेले आहेत. त्याची टेस्टिंग आणि सीड प्रोडक्शन चालू आहे. लवकरच आपण त्या क्वालिटी हायब्रिडचं सुद्धा आपण रिलीज महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तसंच आता लवांडे साहेबांनी जसं आता सांगितलं तसं कोस्टल सरेनिटीसाठी सुद्धा मागील 20 वर्षापासून आपण पनवेली 1-2-3 होत्या, परंतु आता आपण एक व्हरायटी यावर्षी आपण नॅशनल लेवलला दिलेली आहे. आता निश्चितच यावर्षी पुढच्या हंगामात रिलीज करत आहोत आपण पनवेल 4 म्हणून. ते निश्चितच आता आपल्याला चांगलं उत्पन्न देईल. दुसरं SRT बद्दल साहेबांनी जे सांगितलं ते आम्ही सुद्धा पूर्ण कोकण कृषी विद्यापीठातल्या सर्व संशोधन केंद्रावर याचा आपण म्हणजे एक्सपेरिमेंट घेतलेले होते. त्यामध्ये जिथं मध्यम काळ्या जमिनी आहेत म्हणजे ठाणे पालघर ह्या भागात रायगड जिल्ह्यात इथं चांगला परफॉर्मन्स आढळला आहे, परंतु सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी थोडस त्याला मर्यादा आलेल्या आहेत. परंतु जिथं आपण स्थान पर्वते किंवा जमिनी पर्वते जर पाहिलं तर निश्चितच SRT पद्धत आपल्याला जिथं मीडियम ब्लॅक सॉइल आहे ना वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे त्या ठिकाणी निश्चित SRT पद्धत जी आहे ते आपल्याला प्रमोट करण्यासारखे आहे, जेणेकरून आता पुढच्या ह्याच्यासाठी आपण डायरेक्ट सीडेड राईस ह्याच्याकडे आपल्याला जाणे गरजेचं आहे. सर धन्यवाद. सर धन्यवाद वाघमोडे साहेब. मला वाटतं बऱ्यापैकी वेळ पण झालेली आहे आणि प्रश्न उत्तर चांगले झालेले आहेत. मी आता थोडक्यात समारोप करतो या वेबिनारचा. देशमुख साहेब समारोपापूर्वी काय बोलायचं आपल्याला? हो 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 बोला. आंबे मोहर बद्दल एक प्रश्न काढला होता लवांदे साहेबांनी. तर खरं म्हणजे पूर्वी ही आंबे मोहर रिलीज व्हरायटी होती 1957 ची. कोर्स आहे आणि उत्पादकता कमी आहे, म्हणजे जरी तिला आरोमा असला आणि लोकांमध्ये तिला डिमांड असला, मला वाटतं आपण नाही दांगड साहेबांनी होते दांगड साहेबांनी, त्यामुळं तिला रिप्लेस करून आपण इंद्रायणी वगैरे ह्या व्हरायटी दिलेल्या आहेत. कारण नुसता अरोमा किंवा नुसतं क्वालिटीचाही विचार करून चालत नाही, तर उत्पादकता पण त्याच्याबरोबर असली पाहिजे. पण त्याच वेळेला वी डोंट कॉम्प्रोमाइज मच फॉर क्वालिटी ऑल्सो, अशा प्रकारचं ते संशोधन करून आपण इंद्रायणी डेव्हलप केलेली आहे. चंद्रपूर बद्दल मला एक प्रश्न म्हणजे थोडासा इथे लक्ष आणून द्यायचं होतं की विदर्भामध्ये चंद्रपूरमध्ये फाईन राईस होतो पण सर्वात कमी प्रोडक्टिव्हिटी चंद्रपूरची आहे. म्हणजे उदाहरणार्थ नागपूरची जर 2247 आहे किंवा भंडाऱ्याची 2086 आहे तर चंद्रपूरची फक्त 1283 आहे. त्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की त्याची उत्पादकता वाढवणं गरजेचं आहे. फाईन राईसला तुम्ही चांगला MSP द्यावं हे ठीक आहे, पण म्हणून इतकं कमी उत्पादन असलेलं सुद्धा आपल्याला चालणार नाही. म्हणजे फाईनमध्ये सुद्धा चांगले व्हरायटीज काढणं शक्य आहे, अधिक उत्पन्न देणार आहे. हायब्रिड बद्दल सांगायचं झालं लवांदे साहेबांचा जो प्रश्न होता सह्याद्रीबद्दल, की सह्याद्रीच्या एक तर सीड प्रोडक्शनमध्ये खूप प्रॉब्लेम होते. देर वॉज नो सिंक्रॉनिंग इन मॅच्युरिटी ऑफ मेल अँड फिमेल लाईन, त्यामुळं ते 8 दिवसाचा फरक 15 दिवसाचा फरक आणि 3 आठवड्याचा फरक ठेवून ते मेल आणि फिमेल लावावं लागायचे, स्टॅगरिंग 3 वेळा स्टॅगरिंग करून. एवढं करूनही सीड प्रोडक्शन इतकं कमी व्हायचं की त्याला खूप मोठ्या प्रमाणावर गव्हर्नमेंटने सबसिडी दिली वगैरे वगैरे 100 रुपये जवळजवळ किलो मागं किंवा असे. एवढं करूनही ते फारसं काही पॉप्युलर झालं नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये जे नंतरचे व्हर्जन्स आले सह्याद्री 4 मला जरा आठवतं की दॅट वॉज बेटर हायब्रिड. आय डोंट नो म्हणजे त्याचं आता पुढे सीड प्रोडक्शनमध्ये आणखी काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की नाही, किंवा काय झालं की सुरुवातीला एकच मेल स्टराईल लाईन होती इरिवून आलेली आणि त्याच्यावर अनेक ठिकाणचे वेगवेगळे मेल वापरले. प्रत्येक स्टेटमध्ये हा प्रयत्न झाला, त्याच्यामधून काही हायब्रिड डेव्हलप झाले पण ऑलमोस्ट ऑल वेअर कोर्स टाईप नॉट फाईन आणि त्यामुळे ती एक त्याला मर्यादा होती. पण आता मला वाटतं की नवीन मेल स्टराईल लाईन्स आपल्या इथे कर्जतला कदाचित डेव्हलप झाल्या असतील,
वडगाव मावळला सुद्धा हा प्रयत्न केला होता काही मेल स्टाईल डेव्हलप करण्यासाठी. तर अशा जर मेल स्टाईल डेव्हलप झाल्या असतील आता तर त्याच्यावरती फाईन राईसच्या किंवा जर मिडियम नॉट कोर्स मिडियम टाईपचा असे हायब्रिड तयार करणं कदाचित शक्य होईल. आता काय परिस्थिती आहे कर्जतला मी गेलो नाही बऱ्याच वर्षात त्यामुळे मला माहित नाही सध्या काय प्रगती आहे तिथे पण इकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. थँक्यू. धन्यवाद. मला वाटतं आपण समारोपासाठी वळू आता. शेतकऱ्याचे प्रश्न आज नव्हते पण ते विचारलं होतं शेतकऱ्याचे प्रश्न घ्या परंतु आज शेतकऱ्यांचे प्रश्न नव्हते त्यामुळं आज प्रश्न उत्तर याच्यावरती होत नाहीयेत. पण सर्वांनीच मला वाटतं दोन्ही वक्ते आणि आपण सर्वांनी पॅनलिस्टनी उदय पाटील सचिन पाटील यांनी सुद्धा आणि आपण सर्वांनी उत्कृष्ट याच्यामध्ये चर्चा झाली आणि अनेक विषय समोर आले. महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग तीन विभागामध्ये भाताचं प्रमुख्याने पीक होतं. मराठवाड्यात थोडंसं क्षेत्र आहे कमी झालंय पण उत्पादकता सर्वात जास्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसते. कोकणामध्ये बरी उत्पादकता आहे पण पूर्व विदर्भामधली उत्पादकता जो आमचा अनुभव आहे त्या भागातला तो अत्यंत कमी होती. 17-18 क्विंटल आता 20 क्विंटल पर्यंत गेल्याचं दिसतंय. याचं महत्वाचं कारण असं आहे कारण हा प्रश्न बऱ्याचदा विचारला गेला की पूर्व विदर्भामध्ये भाताची उत्पादकता कमी का होते कारण तिथे प्रामुख्याने हा रेनफेड राईस आहे म्हणजे पावसाच्या पारणावर येणारा भात आहे आणि त्या भाताला साधारणतः जून ते सप्टेंबर आपला जो पावसाळा येतो तो ऑक्टोबर मध्ये विथड्रॉ होतो आणि ऑक्टोबर मध्ये पाऊस विथड्रॉ केव्हा होतो की जेव्हा भाताला ओम्या लागायला सुरुवात होते तेव्हा पाऊस नसतो हा असा आमचा अभ्यास आहे तिथला. आणि मग जेव्हा खरंच पावसाला भाताला पाण्याची गरज असते तेव्हा तिथे पाऊस नसतो. यामुळं सर्वसाधारण भाताची उत्पादकता तिथे कमी आहे परंतु तलावाचं किंवा कमी आहे. दुसरी गोष्ट आहे की पूर्व विदर्भामध्ये SMI पद्धतीचा प्रचार प्रयोग आमच्या विद्यापीठामध्ये केले गेले सिनेवाईला आणि साकोलीला सुद्धा. तिथे SRI पद्धत जमत नाही याचं कारण असं की SRI जे रोपाचं वय आहे 12 वर्ष 12 दिवस वगैरे रोप लावा ते होत नाही. ऍक्च्युअली 20 ते 25 दिवसाचं रोपच तिथे लावावं लागतं अशी परिस्थिती येते. आणि दुसरं पाण्याचं जे म्हणतात की पाणी त्याच्या ठेवूच नका शेतामध्ये. आता विदर्भातली जी खातरं आहेत तरी पूर्वीची जी मालगुजारी तलावाची पद्धत विदर्भामध्ये होते आणि तिथे जे पाणी देण्याचे जे खातरं आहेत ते असं आहेत की एका शेतामध्ये पाणी साठल्यानंतर ते खातर भरलं की मग तिथून आउटलेट असते तिथून दुसऱ्या खातरात बसतं मग ते भरल्यावर तिसऱ्या खातरात जातं. अशा प्रकारची तिथली पाण्याची पद्धत प्रचलित आहे त्यामुळं तिथे धरणाच्या खालची पाण्याचं जे क्षेत्र आहे तिथं सुद्धा आपली SRI पद्धत नाही चालू शकत कारण तिथे पाणी देण्याची पद्धतच वेगळी आहे. त्यामुळे सर्वसाधारणतः थोडीशी मॉडिफाईड एक बदल केलेली SRI पद्धत म्हणून PDKV मध्ये थोडी प्रचलित करून कमीत कमी रोपाचं वय 20 दिवस तसं घ्या. बाकीचे खातर आहे तिथे जिथं जिथं शक्य आहे तिथं पाणी देऊ नका जास्तीचं वगैरे वगैरे प्रचार केला परंतु ते काही यशस्वी झालं नाही. त्यामुळे पूर्व विदर्भातल्या भाताचं क्षेत्र जरी चांगलं असलं तरी उत्पादकता अजून म्हणावी तशी पुढे गेलेली नाही. अलीकडच्या काळामध्ये थोडेसे काही बागायती थोडस क्षेत्र वाढलेलं आहे त्यामुळं थोडीशी वाढलेली आहे. मला वाटतं 2-3 क्विंटल पर्यंत वाढलेली दिसते. दुसरं जे SRT पद्धत आपलं भडसाळूंची पद्धती आहे त्याच्याविषयी चर्चा झाली तर मी प्रत्यक्ष त्यांची पद्धत पाहिली त्याच्यामध्ये त्यांचं एक मर्यादित क्षेत्र आहे त्या पद्धतीचं आणि ते क्षेत्र आहे की ज्या ठिकाणी भडसावळी असतात रायगडमध्ये त्यानंतर मावळ मुळशी गडचिरोलीचा काही भाग असे काही ठराविक एक भौगोलिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी भडसावळींची पद्धत उत्कृष्टपणे चालू शकते परंतु सरसकटच SRT चालेल असं नाही आहे. म्हणून SRTचा प्रचार सुद्धा करताना आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की एक ठराविक कंडिशनमध्ये जसं आता सांगितलं डॉक्टर वाघोडेंनी एक ठराविक विशिष्ट पद्धतीमध्ये ती चालते आणि तिथेच ती उपयुक्त राहील. त्याच्यापेक्षा ज्या सरसकट सगळीकडे SRT घ्या असंही म्हणणे चुकीचं ठरेल. बाकी भाताच्या बाबतीमध्ये आपल्याकडे फक्त एकच पीक घेतलं जातं. रब्बी भाताचा प्रकार आपल्याकडे नाही आहे परंतु भाताच्या क्षेत्रामध्ये विशेषतः पूर्व विदर्भामध्ये भातानंतर दुसरं पीक घेणं शक्य आहे
कारण अनेक क्षेत्रामध्ये जी त्याचं रेसिड्युअल मॉइश्चर असतं, थोडासा ओलावा शिल्लक असतो भात काढणीनंतर, त्याच्यामध्ये कमी काळात निघणारे बरेच पिकं शेतकरी ब्रॉडकास्ट पल्सेसचे पिकं ब्रॉडकास्टिंग करून घेतात, परंतु त्याला बाजारात मागणी नाही आहे, तरी पण ते शेतकरी घेतात आणि त्याची दाळ करून खातात. तर त्यामुळं ती पद्धती तर रूढ आहे, परंतु ज्या ठिकाणी थोडीशी पाण्याची उपलब्धता असेल तिथं दुसरं पीक चांगलं पैशाचं पीक भूमिकासारखं पीक वगैरे घेण्याची शक्यता तिथे आहे, ती पडताळून पाहिली पाहिजे. रब्बीच्या ठिकाणी भात नंतर काय, भात नंतर जमीन पडिकत असते, त्याच्याऐवजी काही ना काही शक्य असेल ते रब्बी पीक तिथं घेणं, या दोन्ही गोष्टी पाहायला पाहिजेत. दुसरं भातानंतर भाताच्या ज्या व्हरायटी आहेत की कोलम, HMT, सोना मसुरी, आंबेमोहर, इंद्रायणी, ह्या व्हरायटी आता बाजारामध्ये पुष्कळ पॉप्युलर आहेत. मागून मागून ग्राहक या व्हरायटीला घेतो आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये विकत घेताना गव्हर्नमेंट विकत घेत असल्यामुळं मोठा राईस, कोर्स राईस गव्हर्नमेंट विकत घेतं आणि त्याला किंमत जास्त मिळते. गव्हर्नमेंट पाहत नाही फाईन आहे की कोर्स आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा कल आता कोर्स राईस कडे वाढलेला आहे. ते कोर्स राईस वजन जास्त भरतात आणि पैसे जास्त मिळतात म्हणून घेतात, तो क्षेत्र वाढलेला आहे. परंतु हे सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये सुद्धा जो भात वाटला जातो तो भात सगळीकडे मला वाटतं जे कन्झम्पशन आहे भाताचं सार्वजनिक वितरण व्यवस्थेमुळे वाढलेलं आहे. आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये सुद्धा गहू आणि भात याचा जो मारा होतोय त्याच्याऐवजी दुसरे काही पोषण मूल्य भाताच्या ऐवजी गव्हाच्या ऐवजी द्यावे अशा प्रकारची मागणी सुद्धा आता पुढे येते आहे. कारण केवळ भात आणि गहू एवढ्यावर हेच फक्त पोषण मूल्य अन्न नाही आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त अनेक आहे, ज्वारी बाजरी सारखे, ते सुद्धा त्या सार्वजनिक. म्हणून भाताचं कन्झम्पशन मला वाटतं साधारणतः 100 किलो भात दरवर्षाला दर मनशी खाल्ला जातो भारतामध्ये. तर कन्झम्पशन जरी तेवढंच राहिलं तरी दुसऱ्याही धान्याचं कन्झम्पशन वाढलं पाहिजे, भाताला रिप्लेसमेंट थोडीशी झाली पाहिजे असं माझं मत आहे. त्या व्यतिरिक्त भाताच्या प्रक्रियामध्ये जेव्हा भात काढला जातो त्याची प्रक्रिया होते, आपल्याकडे ज्या ज्या क्षेत्रामध्ये भात होते तर राईस मिल आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये राईस मिल आहेत, आणि त्या राईस मिलच्या ठराविक त्या भागामध्ये ज्या व्हरायटी होतात त्या व्हरायटीनुसार त्यांनी राईस मिलमध्ये त्यांचे ऍडजस्टमेंट झालेले असतात, मशिनरी बसवलेली असते. आपण जेव्हा व्हरायटी संशोधन केंद्रातून नवीन व्हरायटी देतो तर त्या व्हरायटीमध्ये आपण काही गोष्टी टेस्ट करत नाहीत, कारण राईस मिलमध्ये व्हरायटी गेल्यानंतर त्या व्हरायटीमध्ये किती तुकडे होतात, तांदळाचे तुकडे होतात, ती क्वालिटी आपण पाहत नाही. तो तांदूळ पिकव शिजवताना तो कसा शिजला जातो आणि बाजारामध्ये त्याचं काय मूल्य येईल त्या तांदळाचं, या ज्या सगळ्या क्वालिटीज आहेत आपल्याला व्हरायटी रिलीज करताना, मला वाटतं ते बघितलं पाहिजे. आणि मला वाटतं व्हरायटी रिलीज करण्यापूर्वी 2-4 क्विंटल तांदूळ राईस मिलमध्ये जाऊन काढला पाहिजे आणि राईस मिलमध्ये किती तूट होते, त्याची फूट होते, किती तांदूळ चांगला निघतो याचंही गणित घ्यावं आणि त्याची कुकिंग क्वालिटी, त्याचं सेन्सरी इव्हॅल्युएशन, म्हणजे लोकांना खाण्यासाठी कसं चव आवडते की नाही आवडते त्याचं इव्हॅल्युएशन करणंच आपल्या भाताच्या जाती मला वाटतं रिलीज केलेल्या विद्यापीठांमार्फत सुद्धा बरं आहे. त्यामुळं मिलिंग क्वालिटी हा एक आहे. भातापासून अनेक पदार्थ वेगवेगळ्या पदार्थासाठी आता काही ठिकाणी मी मागितलं कर्जतमध्ये एक अशी व्हरायटी आहे की तिथले पोहे सर्वोत्तम असतात, त्या पोह्याला एक प्रकारचा सुगंध असतो आणि तो ठराविक क्षेत्रामध्ये, जसं लवेकर साहेबांनी सांगितलं की ब्रह्मपुरीमध्ये यदुराज नावाची व्हरायटी, अशा अनेक लोकलाइज अशा बऱ्याच लहान लहान क्षेत्रामध्ये काही व्हरायटीज आहेत त्या पॉप्युलर आहेत आणि विशिष्ट प्रक्रिया उद्योगासाठी सुद्धा काही व्हरायटी तिथे लावल्या जातात आणि ते चालू आहे. भाताचे मुरमुरे, पोहे हे अगदी प्रसिद्ध आहे आपल्या खाण्यामध्ये, पोहे आणि मुरमुरे हे तर रेग्युलरचा भाग आहे, त्यामुळे त्यासाठी काही स्पेशल व्हरायटीज त्या सुद्धा प्रचलित लावल्या जातात. पण भाताचे हायब्रिड व्हरायटीज महाराष्ट्रामध्ये फार पॉप्युलर अजून झालेले नाही आहेत. मला वाटतं भारतामध्ये उत्पादकता वाढीचं जे गमक आहे ते हायब्रिड व्हरायटी मध्ये आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये खाजगी लोकांनी बऱ्याचशा हायब्रिड व्हरायटी पुढे आणल्या, त्याचा प्रसार झाला आणि हायब्रिड राईसमुळे ही उत्पादकता बऱ्यापैकी वाढली गेली. परंतु महाराष्ट्रामध्ये अजून सह्याद्री 2 वगैरे सोडले वाण, तर हायब्रिडचे वाण महाराष्ट्रामध्ये आता पुष्कळ फारसे नाही आहेत. पण संशोधनाची दिशा थोडस हायब्रिड वाण खरंच उपयुक्त आहेत का हेही पाहावं आणि चांगले चांगले वाण ज्या मानानं बाजारात मागणी आहे असे वाण उत्पादित करावे. उत्पादन कमी असलं तर बाजार मूल्य जर त्याचं जास्त असेल, उदाहरणार्थ आंबेमोहर, तर उत्पादक तर कमी आहे पण बाजारामध्ये सगळ्यात जास्त आंबेमोहरला मिळतो. मला वाटतं 80-85 किलो पर्यंत आंबेमोहर आयुष्य आता बाजारात विकला जातो.
तर त्याचं इकॉनॉमिक सुद्धा बघावं की किती कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, किती रिटर्न त्याच्यात मिळतात त्या भातापासून, अशा प्रकारचे पण ते कॉस्ट इकॉनॉमिक्स बघावं आणि त्यानुसार आपण व्हरायटी प्रचलित कराव्या, कुठली व्हरायटी कुठे येईल हे पाहावं. पण मला वाटतं आज भाताच्या बाबतीमध्ये दोन्ही वक्त्यांनी डॉक्टर वाघमोडे आणि डॉक्टर काशीद यांनी अत्यंत उत्कृष्ट माहिती दिली. डॉक्टर वाघमोडेंना त्यांच्या नेटवर्क कनेक्टिव्हिटीमुळे थोडेसे अडथळे आले, पण मला असं वाटतं की आज दोन्ही वक्त्यांनी या विषयाला खूप चांगला हात घातला, मार्गदर्शन केलं. आज उपस्थिती पण बऱ्यापैकी होती, मला वाटतं फेसबुक वरती उपस्थिती असावी चांगली. मार्गदर्शन शेतकऱ्यांचे आज प्रश्नोत्तरी जास्त नव्हते, त्यामुळं तरी पण आज हा आता सीझन चालू आहे, हंगाम चालू आहे, भाताच्या लागवडीचं आता काम सुरू आहे. याच्यामध्ये आता भारतामध्ये सर्वत्र पेर राईसचं प्रमाण वाढत आहे, पेर भात. आता नर्सरी लावून ट्रान्सप्लांटिंग करून भाताची लागवड करण्यामध्ये जो खर्च होतो तो कमी करण्यासाठी साधारणतः हे ड्रम सीडर आहे, याच्या अंडरखाली आता साधा 1 ते 1.5 लाख हेक्टरचं क्षेत्र तामिळनाडूमध्ये, पश्चिम बंगालमध्ये, या पट्ट्यामध्ये, आता छत्तीसगडमध्ये हे मोठ्या प्रमाणात क्षेत्र त्याचं वाढत आहे पेर राशी पेर भाताचं. आणि ट्रान्सप्लांटिंग लोक हळूहळू कमी करतायत. आणि ट्रान्सप्लांटिंग जरी करायची असली, भाताची रोहन जरी करायची असली, तरी विशेष मॅट नर्सरी, मॅटवर तर नर्सरी वाढवायची, आणि हे जे ट्रान्सप्लांटर आहे त्या ट्रान्सप्लांटरवरती पेरणी करणं, हा एक उद्योग सुद्धा त्या क्षेत्रामध्ये, कस्टम हायरिंग सेंटरचा उद्योग सुद्धा भात लावणीच्या क्षेत्रामध्ये चालू शकतो. की ज्या व्हरायटीचा भात लावायचा आहे त्या व्हरायटीचे मॅट नर्सरी तयार करायची आणि त्या ट्रान्सप्लांटरवरती ट्रान्सप्लांटिंग करायची. हा उद्योग जर झाला तर शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये फार अडचणी येणार नाहीत, कारण शेतकऱ्यांना फक्त ऑर्डर करायचं, मशीन येऊन ते करून जाईल. तर मॅट नर्सरी आणि ते मशीन एक असा एक उद्योग सुरू करायला कोकणासारख्या भागामध्ये मी अनेक वर्षापूर्वी, मला वाटतं मी झोनल कोऑर्डिनेटर असताना प्रपोजल केलं होतं की इथे हा उद्योग चांगला चालेल, लोकांचे प्रश्न पण मला त्यावेळेस येत होते. तर ते तो प्रयोग करायला काही हरकत नाही कोकणामध्ये. उदाहरण सिंधुदुर्गमध्ये मॅट नर्सरी आणि ट्रान्सप्लांटर अशी एक कस्टम हायरिंग सेंटरचा उद्योग करायला हरकत नाही. मग अशी बीबीएफ यंत्राचा वापर भात पेरीसाठी दाखवला तर मला वाटतं ते आहे, भडसावळे सुद्धा बीबीएफच करतात पण ते हाताने टोकन करतात आणि टूल्स कमीत कमी वापरतात. परंतु बीबीएफ यंत्राने सुद्धा भात पेर करता येते आणि ज्या ठिकाणी शक्य आहे तिथे बीबीएफ यंत्राने सुद्धा भात पेर करायला हरकत नाही. तर अशा प्रकारे मला वाटतं हा विषय आज अत्यंत सगळ्याच वक्त्यांनी आणि सगळ्याच पॅनलिस्टने त्याच्यावरती खूप चांगला प्रकाश टाकला. मी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आता हा कार्यक्रम डॉक्टर झंवर असतील तर डॉक्टर झंवर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आभार प्रदर्शन करावं. सर थँक्यू सर, धन्यवाद सर. हा बोला डॉक्टर झंवर साहेब, बोला डॉक्टर झंवर. झंवर साहेब आभार प्रदर्शन करा आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करा. आवाज येत नाही तुमचा. हा सर, आजच्या वेबिनार मध्ये आता येतो सर. येतो मला येतो. हा आपला येतो सर. सर आजच्या भाताच्या अधिक उत्पादनासाठी विकसित तंत्रज्ञान या वेबिनार साठी डॉक्टर बी डी वाघमोडे आणि डॉक्टर नरेंद्र काशीद या सरांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आयमॅटच्या वतीनं मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे, वेबिनारचे आणि आयमॅटचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर मायंदे सर, पूर्वाध्यक्ष आदरणीय डॉक्टर देशमुख सर, आदरणीय डॉक्टर लवांडे सर, दांगट सर, लवेकर सर, अडसूळ साहेब आणि सर्वांनीच याच्यामध्ये आपला सहभाग घेतला, त्याबद्दल आयमॅटच्या वतीनं मी त्यांचा सर्वांचा धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. तसेच यामध्ये सचिन पाटील साहेब आणि डॉक्टर श्रीमान उदय पाटील साहेब यांनी सुद्धा मौलिक सूचना केल्या आणि आपल्या पॅनलिस्टनी सुद्धा बऱ्याच म्हणजे आज आपल्याला सगळ्यांना मौलिक सूचना केल्या या भात उत्पादनासाठी, अधिक उत्पादनासाठी, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि तसेच काही शेतकरी सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले होते फेसबुकवर सुद्धा आणि इकडे, तर त्यांचाही आभारी आहे. आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजचा वेबिनारची सांगता करण्यात येते असं मी जाहीर करतो आणि सर्वांचे धन्यवाद. नाही थँक्यू सर. रुपाली मॅडम पुढचे 4 वेबिनार दाखवा.
4 जुलैला महाराष्ट्रातील मका लागवड व उत्पादकता वाढीस वाव हे डॉक्टर सुनील कराड मका पैदासकार विभागीय कृषी संशोधन केंद्र कोल्हापूर इथे आहेत. 11 जुलैला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी डॉक्टर अशोक फरांदे जे शिक्षण संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ मध्ये आहेत. 18 जुलैला प्रमुख पिकातील तण व्यवस्थापन हे डॉक्टर जयंत देशमुख हे अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये वरिष्ठ कृषी विद्यापीठ. आणि 25 जुलैला डॉक्टर धवर जे आता आपल्याशी बोलले एकात्मिक कीड व्यवस्थापन यावर हे प्राध्यापक कृषी कीटकशास्त्र विभाग वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात आहेत. असे पुढचे 4 वेबिनार आहेत आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी 4 वेबिनार मध्ये पुढच्या 4 वेबिनार मध्ये नोंद घ्यावी आणि बाकी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सुद्धा यात भाग घ्यावा. धन्यवाद. रुपाली मॅडम आपण संपू शकता. धन्यवाद. सर्वांना धन्यवाद परत एकदा.